India matters to us. It is our endeavor that we shall matter to India more. He has lived his entire life literally by this adage. He is another name for energy. He lives science, he loves science, and has always believed in science that makes economic and social sense. He has not only been fortunate to study science, but also to lead it in India and world over. Once a young lad who set out without the word impossible in his dictionary, he does not know what cannot be done. He is an innovator who does not know what cannot be done. मानवी प्रयत्नांना कुठलीच सीमा नाही. तसंच मानवी यशालाही कुठलंही क्षितिज नाही, यावर त्यांचा ठाम विश्वास आहे. Someone who's so deeply rooted in the Indian soil, although his vision for India is extremely global. He is a simple, self-made family man, a Maryada Purushottam, who's responsible for shaping young minds and for reinventing India. An inspiration to millions of youth world over, is India's most respected and admired global thought leaders, and also one of the 12 national research professors who's been equally respected by the industry, academia, and the government. An embodiment of qualities like innovation, passion, and compassion, he is the rightful recipient of not just the Maharashtra Bhushan, but also the Padma Shri, the Padmavibhushan, the Padmavibhushan, the Fellow of Royal Society London, and Star of Asia Awards, to name a few. He firmly believes that only a life lived for others is a life worthwhile. ज्याच्या नसानसात, चराचरात, उराउरात वाहते इंडिया आणि फक्त इंडिया. डॉक्टर सागर देशपांडे यांच्या भाषेत सांगायचं झालं तर एक जगावेगळं निरागस रसायन. माणसांवर, भारतीयांवर, आपल्या देशावर, इथल्या मातीच्या कणाकणावर, आपल्या प्रज्ञावादी संस्कृतीवर, समानतेच्या मूल्यांवर, क्रियाशीलतेवर, प्रयत्नवादावर आणि अशिक्षितांच्या कौशल्यावर अगदी मनापासून प्रेम करणारा हा शास्त्रज्ञ, अ डेंजरस ऑप्टिमिस्ट, एक दुर्दम्य आशावादी, कर्मयोगी, अ जीता जागता मिरेकल, डॉक्टर रघुनाथ माशेलकर. So, first and foremost, thank you so very much for accepting our invitation and for being on our show. Thank you. It really means a lot to Not me. Thank you. Thank you. So, एक होता अंजनी पुत्र हनुमान, बलाढ्य शारीरिक ताकद. एक आहेत अंजनी पुत्र रघुनाथ, बलाढ्य बौद्धिक ताकद. लेट्स स्टार्ट आपल्या गप्पांना एक सुरुवात तुमच्या आईवरनं करूयात. सो टेल अस अबाउट एव्हरीथिंग अबाउट युअर मदर. It will take several hours if I start talking about my mother. True. Whatever I am today is because of her. Not because she gave me birth. तिने मला केवळ जन्म दिला नाही, पण आयुष्यात एक दिशा दाखवली. मूल्य जी आहेत त्यासाठी ती फार महत्त्वाची होती. ती तिने मला दिली, माझ्या मुलांना दिली, तिच्या नातवंडांना दिली. आणि दुसरं असं आहे की मी एका ठिकाणी म्हटलं आहे आईविषयी की ऑल्दो शी इज नो मोर, शी इज एव्हरीवेअर फॉर मी. तर ती गेलेली नाही आहे, ती आहे इथे. हा पहिला भाग. माझा जन्म अत्यंत गरीब घराण्यात झाला, कुटुंबात, माशेल या गावामध्ये. आणि माझे वडील मी 6 वर्षाचा असताना गेले आणि अशिक्षित अशी नव्हती, तिला थोडंसं वाचता वगैरे यायचं, शाळेत कधीच गेलेली नव्हती. ती स्वतःच्या मुलाला घेऊन मुंबईत आली, गिरगावात, आणि काबाड कष्ट करून आम्हाला तिने वाढवलं. म्हणजे 2 वेळा जेवायची भ्रांत होती. आय वॉक बेअर फूट अंटिल आय वॉज 12. आय स्टडीड अंडर स्ट्रीट लाईट्स. आणि शी ॲक्च्युली stood not by my side, behind me at all times. And she was the one who set standards for me. कळलं ना? And such high ones. आता उदाहरणार्थ गणितात मला नेहमी 100 मिळायचे, कधीतरी 97. मी आपला आनंदी असायचो 97 बघून. ती मला म्हणायची बस
तुझे 3 मार्क कुठे गेले दाखव. So I was looking at the 97 that I got, She was and she was looking looking at at the 3 that I lost. अँड सर शी वॉज व्हेरी व्हेरी पर्टिक्युलर अबाउट युअर स्टडीज. म्हणजे तुम्ही गोट्या खेळत असतानाचा एक प्रसंग मी हो, वाचला. मला आठवतं ते पकडलं तिने मला आणि त्या ह्याच्यात फेकून दिल्या आणि याला गटारात फेकून दिल्या. फेकून दिल्या. आणि त्याची एक वेगळी हे होती, म्हणजे हे पुस्तकात आणि इथे आलेलं नाहीये, पण सांगतो तुम्हाला की एकदा मला ते आपण शाई आपल्याला हे करायची असली येस. तर ती एक रबर ट्यूब आणि त्याला ती हे असते निब. हां, येस. आणि त्याने आपण तो फुगा दाबला की शाई वर चढते. ते Correct. मला फार एक कौतुक कौतुक वाटलं. वाटायचं. तर एकदा तिच्या पाकिटातले त्यावेळी काहीतरी 5 पैसे मी काढले आणि तिला न सांगता जाऊन ते घेऊन मी तो प्रयोग करत होतो. तर तिच्याकडे एवढे पैसे कमी असायचे की 5 पैसे कमी झालेले हिशोब पण कळले बरोबर तिला. लागला. आणि तिने काय केलं, मला दम काही दिला नाही. 24 तास माझ्याकडे बरोबर बोलली नाही. सो दॅट इज द बिगेस्ट पनिशमेंट. द बिगेस्ट पनिशमेंट, द व्हॅल्यूज. ॲब्सोल्युटली सच हाय वन्स. आणि त्याच्यानंतर तिने जे हाय स्टँडर्ड्स जे ठेवले ते सुद्धा आयुष्यात वेगवेगळे प्रसंग आले त्यामुळे. उदाहरणार्थ ती नेहमी नोकरीच्या शोधात असायची. शी वॉज ऑलवेज इन सर्च ऑफ अ जॉब अँड कधी शिवणकाम, कधी समथिंग एल्स. तर ती अशी ह्याला गेली होती, आपल्या प्रार्थना समाजला एक काँग्रेस हाऊस म्हणून आहे, आणि तिकडे रांगेत उभी राहिली तिकडे Yes. जाऊन. आणि तिची पाळी आल्यानंतर तिला विचारलं की तू 3री पास आहेस का, कारण मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन. आता 3रीचं कुठे सर्टिफिकेट असतं, तिला खोटं बोलता आलं असतं. बट शी डिडंट लाय. शी डिड नॉट लाय. शी सेड आय डोंट हॅव इट. आणि ती जेव्हा परत येत होती तेव्हा स्वतःशी म्हणाली की हे जे झालं हे का झालं, कारण मला शिक्षण नाही आहे आणि म्हणून मी माझ्या मुलाला एवढं शिकवणार आहे सर्वोच्च. आता ते मला काय आहे ते माहिती नाही. आणि थँकफुली फॉर हर मुलगा पण तसा मिळाला त्यांना. आणि तिने मग काय झालं, मी बॅचलर डिग्री इन केमिकल इंजिनिअरिंग झाले UDCTमधनं. आता मग मला जॉब पण आला होता हिंदुस्तान लिव्हरमध्ये. नाही, मी शोधून काढले की तिकडे PhD म्हणून काहीतरी असतं, ती तू करायला पाहिजे. सो व्हॉट अ फॉरसाइट. ते PhD झाल्यावर मी म्हटलं आता संपलं बरं का, आता नाही. तिने पोस्ट डॉक्टरल रिसर्च शोधून काढलं होतं. व्हॉट एव्हर इज द हायेस्ट लिमिट. हायेस्ट. आणि मला अजून आठवतं की मला आता 45 ऑनररी डॉक्टरेट्स मिळाल्या आहेत सगळ्या जगातल्या विद्यापीठामधनं. तर मला जेव्हा 25वी मिळाली होती तेव्हा मी तिच्याकडे गेलो आणि म्हटलं मला आज 25वी मिळाली. तेव्हा ती म्हणाली की आता माझं समाधान झालं, नाव आय कॅन गो. आणि खरंच त्यानंतर मला वाटतं 3 महिन्यांनी 17 नोव्हेंबर 2006ला त्या गेल्या कळगिनंतर. हा तिचा जो माझ्या ह्याच्यात म्हणजे इन्फ्लुअन्स होता तो. आणि मी जसं म्हटलं आपल्याला की शी इज नो मोर बट शी इज एव्हरीवेअर. तसं दुसरं एक सांगतो तुम्हाला. असं काय व्हायचं, मी 11.5 वर्ष दिल्लीला होतो ॲज डायरेक्टर जनरल ऑफ CSR. म्हणजे 40 प्रयोगशाळा, म्हणजे आपली NCL पुण्याची आहे तशा 40 प्रयोगशाळा संबंध भारतभर. आणि मग मी ती इथे असायची, पुण्यात असायची. शनिवार रविवार मी नेहमी प्रयोगशाळेत असायचो. तर शुक्रवार रात्री मी येत असे आणि ती शनिवार रविवार प्रयोगशाळेत आणि घरी वगैरे असा वेळ. आणि मग रविवारी मी संध्याकाळची फ्लाईट घेऊन म्हणजे सोमवारी मी आपला हजर. बरोबर. आणि त्यावेळी खिशात जे काही पैसे असतील ते काढून मी तिला देत असे. आणि तिला कधीच विचारलं नाही आम्ही की तू या पैशाचं काय केलंस वगैरे. त्या जेव्हा गेल्या त्यावेळी माझी मुलगी श्रुती तिच्या साड्या ॲडजस्ट करत होती आणि एक लेटर मिळालं आणि त्याच्यात तिने एक मेसेज मला दिला होता की आपलं मूळ कधी विसरू नकोस आणि ह्याचा वापर असा कर जो कोणी वैज्ञानिक किंवा हे गरीब याच्यासाठी करू काम करत असेल किंवा काहीतरी त्यांच्यासाठी काहीतरी शोध लावत असेल, त्याच्यासाठी तू काहीतरी एक बक्षीस किंवा तुला जे काय करायचं ते कर, पण हा पैसा त्याच्यामध्ये जाऊ दे. आणि मग मी ते अंजनी माशेलकर फाउंडेशन केलं आणि ते आज 12 वर्ष म्हणजे जगप्रसिद्ध झालंय ते आता. आणि जे गरिबांसाठी, जसं मी नेहमी म्हणतो, मेकिंग हाय टेक्नॉलॉजी वर्क फॉर द रिच इज व्हेरी इझी, मेकिंग लो टेक्नॉलॉजी वर्क फॉर द पुअर इज व्हेरी इझी, but making high technology work for the poor is very difficult. Absolutely. आणि so we give the awards for those who make high technology work for the poor. Affordable excellence आपण ज्याला म्हणतो तसं. म्हणजे एखादं उदाहरण द्यायचं तर आपल्याला समजा यू वॉन्ट टू फाइंड आउट
द हेल्थ ऑफ द चेस्ट. राईट. आणि नॉर्मली तुम्ही तो ECG काढतो आपण. हा या स्पायरोमीटर वापरणार. राईट. त्याच्यात मग तुम्हाला 90 मिनिटं लागतात. हो. टेक्निकल एक्सपर्ट्स लागतात. राईट. 1500 रुपये लागतात, 90 मिनिटं लागतात वगैरे वगैरे. हो. त्याच्याऐवजी स्मार्टफोन घ्या आणि त्याच्यात नुसतं खोका. दॅट्स इट. माय गॉड. श्वास हा तो स्टार्टअप आहे. हे आणि इंडियामध्ये अवेलेबल आहे? याच्यामध्ये म्हणजे तुम्ही कल्पना करा हो. की केवढा मोठा ब्रेक थ्रू. का आता हिमोग्लोबिन मिश्किन इंगावालीने पाहिलं की स्त्रिया गावागावातल्या आहेत अनिमिक त्या आहे. तर त्या ॲनिमियाने जातात. राईट. आणि त्याचं कारण म्हणजे ते आपलं रक्त देत नाहीत. बरोबर. वाय डोंट दे गिव्ह द ब्लड? बिकॉज दे थिंक इट इज प्रेशस. हो. अँड से फाईन, डोंट गिव्ह द ब्लड. नॉन इन्व्हेसिव्ह, नुसतं बोटाकडे टच एच बी म्हणून. विदाउट अ ड्रॉप ऑफ ब्लड. नथिंग. जस्ट अराउंड द फिंगर अँड यू फाइंड आउट व्हॉट द ब्लड लेवल इज. वाव. कळलं का? तर मी नेहमी म्हणतो की यू हॅव टू क्रिएट नॉट जस्ट फॉलो बेस्ट प्रॅक्टिस, क्रिएट नेक्स्ट प्रॅक्टिस ट्रू. which becomes best practice for others. राईट. तर तसं हे बेस्ट प्रॅक्टिस. बट दॅट बेस्ट प्रॅक्टिस ही हिमसेल्फ रिप्लेस्ड बाय न्यू ब्रेक थ्रू, येस. बाय क्रिएटिंग अ कॅमेरा. येस. कळलं का? वेअर यू जस्ट लुक अँड यू फाइंड आउट व्हॉट इज युअर. म्हणजे अमेझिंग. तुम्ही केवढं ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकेल बघा खेड्यापाड्यात. म्हणजे ह्याची कल्पना पण नाही कल्पना करू पण शकत नाही. आपण. जगाच्या पुढे. सो दिस इज ट्रू इनोव्हेशन. आता ही दोन इनोव्हेशन्स मी मुद्दाम का सांगितल्या? येस. इन्स्ट्रुमेंट नाही, इक्विपमेंट नाही, एक्सपर्ट्स नाहीत, डॉक्टर्स नाहीत, नर्सेस नाहीत, काही हरकत नाही. बरोबर. तुम्ही खोका, आणि तुमच्या काय झालं? हार्टचा. तुम्ही बघा आणि हे. अशा प्रकारची इनोव्हेशन्स अंजनी माशेलकर, आणि त्याचा जगात भयंकर फरक पडलेला आहे. खूप. जगात सगळीकडे ते चाललेले आहेत. हे कशामुळे झालं? आईमुळे. खरं. अगदी खरं. तिने जर ती चिठ्ठी मला लिहिली नसती, तो मेसेज लिहिला नसता, तर ते तर आज इन्स्पिरेशन तर ते इन्स्पिरेशन झालं नसतं. अगदी बरोबर. तर म्हणजे थोडक्यात आईविषयी सांगायचं तर ती जरी आज नसली तरी ती सगळीकडे आहे. त्यांना आपल्या सगळ्यांचा नमस्कार. नमस्कार. दॅट शी गेव यू अँड शी गेव यू टू अस अँड शी मेड यू व्हॉट यू आर टुडे. थँक्यू. तुमची आई तुम्हाला रमेश नावाने हाका मारायची. बट द एंटायर वर्ल्ड नोज यू ॲज डॉक्टर रघुनाथ माशेलकर. सो ह्या दोन नावांचं काय गुपित आहे? काय माहितीये, सी माय ग्रेट ग्रँडफादर, हिज नेम वॉज रघुनाथ. ओके. आणि मग त्याचं नाव कसं घ्यायचं म्हणून त्या रमेश म्हणायला लागल्या. पण माझे जवळचे मित्र मला रमेशच्या नावाने. पण या दोन नावांमुळे एक गंमत मी वाचली आहे, ती आपल्या प्रेक्षकांना सांगूया. ह्याचा फायदा गिरगावात असताना वीणा मासिकमध्ये तुम्ही एक लेख लिहिला होता. हो. सो कॅन यू टेल अस हाऊ यू युज्ड बोथ दीज नेम्स? मराठीत लेखन करायची आवड ही अगदी 6वीत असल्यापासून होती मराठी शाळेत. मी आपल्याला कल्पना आहे की मी महानगरपालिकेच्या शाळेत मराठीत शिकलो. आणि नेहमी मी प्रेक्षकांना सांगतो की त्याने काही बिघडलं नाही. हे फार महत्वाचं आहे आजकाल. खूप महत्वाचं. तर त्याच्यामध्ये मला आठवतं मी 6वीत असताना एक मंथन नावाचं मासिक होतं. ओके. आणि तिकडे 1 रुपया 1 अंक कुठलाही विषय ते द्यायचे आणि त्यातल्या उत्कृष्ट कल्पनेला 1 रुपया 1 अंक. कळलं ना? तो मला मिळालेला आठवतो मी. त्यावेळी ती कविता लिहिली आणि ती कशावर होती माहिती आहे का? प्रेमावर होती. म्हणजे सायंटिस्टला सुद्धा हे सुचू शकतं. इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. तर त्याच्यामध्ये मी लिहायचो त्यावेळी फुलस्केप पेपर स्वतःच्या हाताने लिहायचं, असं म्हणजे टायपिंग वगैरे काही नव्हतं. आणि मग काही ते पोस्टाने पाठवत असे. लाईक माझे अनेक ठिकाणी लेख आलेले आहेत. पण वीणा मासिकाचं जे हे होतं ऑफिस होतं, दॅट वॉज जस्ट वॉकिंग डिस्टन्स. बरोबर. तर ते पोस्टाने का पाठवायचं, खर्च वाचवा म्हणून मी तिकडे स्वतः जात असे. पण हा माझा लेख आहे म्हटलं तर मी काहीतरी 12 वर्षाचा मुलगा माझा लेख आहे म्हटलं ते घेतलं असतं. मग हे रघुनाथ माशेलकरांनी पाठवलंय असं चक्क मी खोटं बोलत असते त्यावेळी. सो सर रघुनाथ माशेलकरांनी पाठवलेला लेख रमेश जाऊन प्रेझेंट करायचे. लवली. सो यू ऑलवेज बीन अ वोरेशियस रीडर. बट लहानपणी सुद्धा सायन्स रिलेटेड वाचायचात का काही दुसरी आवड पण होती वाचायला? नॉट नेसेसरली सायन्स रिलेटेड. आय यूज टू रीड एव्हरीथिंग दॅट केम इन माय हँड. तिथे मी काही डिस्टिंक्शन केलं नाही. म्हणजे नाथ माधव म्हणा, हरिनारायण फडके म्हणा, वि स खांडेकर म्हणा, नासी फडके म्हणा, अरविंद गोखले,
तुम्ही नावं You घ्या name it and it's त्यावेळेची there. सगळी So सगळी all सगळे autobiographies basically interested you. या तर मी सगळं वाचत असे बरोबर. आणि मला वाचायची आवड होती पण पैसे नव्हते पुस्तकं घ्यायला. तर मला आठवतं ते मॅजेस्टिक बुक स्टोर. बुक स्टॉल होतं गिरगावला. बरोबर. तर तिकडे ते आमचे बंधू होते, कोठावळे बंधू. बरं. तर त्यांच्याकडे मी जात असे हं. आणि त्यांना सांगत असे, "तुम्हाला पुस्तक द्या, मी बाजूला फुटपाथवर बसून वाचतो आणि वाचतो. तसंच्या तसं तुम्हाला परत राइट, देतो." राइट. आणि ते द्यायचे पण मला. त्यावेळेची लोकं बघा. हो, लोकं पण. आणि मग मी तसं द्यायचो आणि त्यानंतर मग नवीन-नवीन प्रयोग करायचे. हं, हं. कारण मला आठवतं तिकडे एक ग्रहस्थ होते, त्यांचं छोटं बुक स्टॉल होतं हं. आणि दुपारी ते बंद असायचं. वामकुक्षीसाठी ते जात असत. बरोबर. आणि मी त्यांना म्हणायचं, "नाहीतरी तुम्ही दुकान बंद ठेवणार. हो. उघडं ठेवलं तर तुमचा फायदा, कारण लोकं हे करतील." आणि मी बसतो तिकडे आणि मग ते 3 तास मी बसायचो तिकडे आणि त्याच्यात भरपूर वाचून घ्यायचं आणि ते ते सो बार्टर पुस्तक सिस्टम वर्क बाटा सिस्टम वर्क. तर हे वाचायची मला फार आवड होती आणि वाचायचं म्हणजे आता नवीन पुस्तक आलं, की मला एवढी घाई असायची, हो. की मी रस्त्यावर ते असं हे करून चालत असे. चालत? हो, चालत आणि मी जी प्रेक्षक आहेत त्यांना सांगतो, असं तुम्ही करू नका. नका. पण पण त्यानंतर सुद्धा ह्याच्यामध्ये मी एनसीएलला जेव्हा होतो डायरेक्टर, हं. तर त्यावेळी सुद्धा मला चालत वाचायची सवय सवय होती. होती. तर मी काय करायचो, की एनसीएलमध्ये हो. आतमध्ये कुठे गाड्या वगैरे काही नसायच्या आणि सरळ रस्ते एका बाजूने बरोबर. एका टोकातनं दुसऱ्या किलोमीटर वगैरे. बरोबर. तर मी तसं वाचत वाचत, असे. वाचत. तर एका वेळी 2 गोष्टी करायची हं, हं. मला म्हणजे लहानपणापासून सवय आहे. सवय सो आहे. मल्टीटास्किंग. मल्टीटास्किंग. अँड ऑल्सो द बिझनेस सेन्स दॅट यू हॅड, की त्या पुस्तक स्टोअरच्या माणसाशी हे बार्टर करून पार्टनर आपला करेल. फायदा अँड मोस्ट इम्पॉर्टंटली त्याचा फायदा. त्याचा फायदा. मी त्याच्याकडनं पैसे घेतले नाहीत. एक्झॅक्टली. फक्त वाचायला दे मला. वाचायला दे मला. हो. So, sir, that brings me to my question. If you hadn't been a scientist in Hmm. this life, Hmm. what do you think you would have become? Yeah, it is hard to say that because Can I give you a suggestion? मला असं वाटतंय तुम्ही साहित्यकार झाला असता. well, many people have said that Right. because मी नाटक पण लिहिलेलं आहे. म्हणूनच. हो, ते झालं असतो, but I became a good scientist. I'm not sure whether I would have become Oh, a please, good. that's like too modest of you. No, I took interest in lots of things, very frankly, because life is a multi-dimensional sort of thing. काही वेळा सायंटिस्ट एक सायंटिस्ट असतात. हो. कळलं, डेप्थ पण पाहिजे आणि ब्रेथ पण पाहिजे. आय थिंक इट्स व्हेरी व्हेरी Correct. Very sort important. of important, and that has helped me in understanding the social aspects of science, because you can create science, you can create technology, but will the people accept it? Part of our journey is also ensuring that you understand human behavior. आता उदाहरण सांगतो तुम्हाला. आपल्या पंतप्रधानांनी जेव्हा स्वच्छ भारत योजना अभियान. तिची घोषणा केली, हो. तर त्यावेळी माझ्या अध्यक्षतेखाली त्यांनी एक कमिटी केली बरोबर. टू फाइंड आउट द बेस्ट टेक्नॉलॉजीज इन ड्रिंकिंग वॉटर अँड सॅनिटेशन येस. अँड टू यूज देम. आणि मला आठवतं की जी लिस्ट आली होती मेंबर्सची, त्याच्यामध्ये सगळे सायंटिस्ट आणि टेक्नॉलॉजिस्ट होते. सो आय सेड इट इज नॉट अबाउट बिल्डिंग टॉयलेट्स, इट्स अबाउट युझिंग टॉयलेट्स. Absolutely. And using toilets is this social So behavior. end result is what Yeah, important. that's correct. And I got some social scientists involved in that. Oh. Yes. आणि हा जो हे झालेला आहे, म्हणजे पंतप्रधानांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी म्हणजे Accept लाल केलं. किल्ल्यावरनं अशी घोषणा करणं खरं म्हणजे एक मोठी कौतुकाची आणि गोष्ट आहे. खूप मोठी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी जो हे घेतली त्यांनी, आवाहन. डेफिकेशन फ्री Yes, इंडिया. absolutely. तर त्यातलं हे सांगतो मी, कारण हे प्रेक्षकांसाठी हे फार महत्वाचं आहे. चेअरमन झाल्यानंतर मी स्वतः गावी फिरलो. Okay. बघितलं की कसं सोशल हॅबिट्स काय आहेत, काय करायचं वगैरे. तर त्या ठिकाणी तुम्हाला एक इंटरेस्टिंग हे सांगतो मी. एक मॅक्सेसे अवॉर्ड विनर होत्या निलिमा मिश्रा म्हणून. त्यांनी मला सांगितलं Okay. की एक गाव होतं वेअर देअर वर टॉयलेट्स, Okay. देअर वॉज वॉटर, बट नो फिमेल विल यूज इट. कुठलीही स्त्री ते वापरत नसे. तर त्यांनी मी एका सोशल सायंटिस्टला आणलं की असं का? का? की त्याचं कारण म्हणजे असं की त्या गावामध्ये स्त्रिया गटागटाने हां. सूर्य उगवण्यापूर्वी जायच्या आणि तो विधी करायचा. करेक्ट. बट दॅट वॉज द टाइम फॉर कम्युनिकेशन.
interaction, social interaction. Awful mother-in-law. Absolutely. So it was like a kitty party there. Yeah. Awful mother-in-law or husband who drinks or child who doesn't study or Correct. whatever. Correct. And that interaction was missing. Which is why... because if they had used individual toilets. So therefore, what she did, she built semicircular toilets. Wonderful. And then kept everything above this. So you could see each other. So you could see And each other still and you chit-chat. could talk to each other and Right. yet use the toilet. Wonderful. So Now this is where important. the social behavior, social science Yes. comes in. Yes. आम्ही सायंटिस्ट टेक्नॉलॉजीज काय ही टेक्नॉलॉजी आहे चल पण वापर ती वापरली जाते का? हे फार महत्वाचं आहे. End कळलं की product नाही? is आणि most that is why important. a scientist has to become a holistic scientist, basically. He You has said to it. understand the big picture, ज्याला आपण म्हणतो. माशेल हे तुमचं जन्मस्थान गोव्यातलं. हम्म. फ्रॉम माशेल इन गोवा टू माधव भुवन इन गिरगाव मुंबई, हा तुमचा सगळा प्रवास बघितला, एक तर वाखणण्याजोगा प्रवास. हा प्रवास बघितल्यानंतर असं म्हणावंसं वाटतं की यू हॅव बीन ब्लेस्ड विथ पुण्य वास्तू. तुम्ही जिथे पण जाता एक तर ती जागा पुण्य होते, नाहीतर तुम्ही पुण्य जागेतच जाता. फॉर एक्झाम्पल गिरगाव, ती संस्कृती, तिथली माणसं, याचा तुमच्या जडणघडणवरती खूप प्रभाव पडला असं नाही वाटत? फार प्रभाव पडला तुम्हाला मी खरं सांगतो. ते कसं म्हणजे सांस्कृतिक शैक्षणिक असं केंद्र होतं आणि त्या एवढ्याशा गिरगावातून अत्यंत प्रतिभाशाली अनेक ह्याच्यामधले दिग्गज तिथून सडक निर्माण झाले आणि त्यामुळे शाळांमधून आम्ही जात होतो तरीसुद्धा हे एक्सपोजर जे आपण ज्याला म्हणतो ना, दॅट वॉज फॅन्टॅस्टिक. आणि अनेक काय काय हे चालू असायचे त्यावेळी. कल्चरल. हो, तर उदाहरणार्थ सार्वजनिक गणेशोत्सव असला की प्रत्येक गल्लीत गणपती असायचे आणि प्रोग्रॅम्स. हो. कळलं की नाही. आपली जयश्री गडकर फॉर एक्झाम्पल, आम्ही तिला जयश्री म्हणायची, माझ्या शाळेत होती ती याच्यामध्ये. आणि ती इतकी सुंदर तिचं नृत्य हे ते वगैरे, म्हणजे ती तिथून मोठी झाली आणि मग मोठी कलाकार झाली. कळलं ना. तसंच वक्तव्य म्हणा, इतर मला आठवतं की मी आणि नरेश, इलोक्युशन. आम्ही दोघं, नरेश शहा माझा अगदी परम मित्र आणि त्याच्यामध्ये त्या माझ्या पुस्तकात सुद्धा त्याच्यावर बरंच लिहिलं गेलेलं आहे, कारण त्यात माझ्या यशात त्याचा मोठा वाटा आहे. तर त्याने आणि मी, मला आठवतं, सुंठी वाचून खोकला गेला, राईट, अशी एक नाटिका लिहिली होती. बरोबर. आणि त्याचं आम्ही दोघे को-ऑथर होतो. को-ऑथर असणं कधी असं नेहमी त्यावेळी नव्हतं, आम्ही केले होते. आणि त्याचं दिग्दर्शन पण मी केलं होतं आणि लेखन पण मी केलं होतं. सगळं याचं हे सगळं. तर माझं इतरांवर लक्ष होतं, ते बरोबर डायलॉग बोलतात की नाही वगैरे. आणि मला अजून आठवतं, जेव्हा ॲक्च्युली जो नाट्यप्रयोग झाला त्यावेळी मी माझे स्वतःचे डायलॉग विसरलो. सो ऑक्युपाईड. पण ही सगळी प्रेरणा गिरगावातनं मिळाली. बरोबर. साने गुरुजी कथामाला मुलांसाठी. त्याच्यानंतर 1 ऑगस्टला वक्तृत्व स्पर्धा असायची, कळलं की नाही, वेगवेगळे दिवस. बरोबर. आणि त्याच्यानंतर मला अजून आठवतं, आचार्य अत्रे आणि अशी मंडळीमध्ये कवी संमेलन असायचं त्याच्यामध्ये. तर ही सगळी मोठी मोठी मंडळी ज्यांची आम्ही नावं नुसती ऐकून होतो, त्यांना मी प्रत्यक्ष पाहिलं. मग त्याचं घाबरत त्यांच्याकडे स्वाक्षरी, मला अजून आठवतं, आचार्य अत्रे असे प्रचंड, आणि मी त्या माझ्या खाकी जॅकेटमध्ये खाली त्यांची स्वाक्षरी घ्यायला गेलो होतो. तरी त्यांनी वाकून माझ्या पाठीवर हात फिरवला आणि स्वाक्षरी दिली वगैरे. तर ह्या अशा वातावरणात आम्ही त्या ठिकाणी वाढलो, अत्यंत सुसंस्कृत. सर, सुंठी वाचून खोकला गेल्याबद्दल आपण म्हटलात, तर मला असं ऐकल्यासारखं आठवतंय की ते नाटक लिहिलं तुम्ही, सगळं केलं तुम्ही, आणि ते ॲक्च्युली प्रेझेंट कोणीतरी केलं आणि बक्षीस सुद्धा घेतलं. सो ते नंतर तुमच्या लक्षात आलं? नाही, काय मी सांगतो काय झालं. ते दुवाश लेन म्हणून आहे आमच्या तिकडे, तर तिकडे फार सुंदर गणपती वगैरे असायचे. तर आमचं काय असायचं की आपल्या गल्लीतला आपला गणपती, पण इतर गल्लीतले सगळे बघायचे आणि त्याच्यात कॉम्पिटिशन असायची. तर एकदा मी आणि नरेश ते सगळे गणपती बघायचे हे होतं, आणि आम्ही दुवाश लेनमध्ये गेलो तर नाटक चालू होतं, सुंठी वाचून खोकला गेला. शशिकांत कारेकर म्हणून एक हे होता
फार तो मोठा हे झाल्यानंतर नाटकात त्याने मोठं नाव नाव मिळवलं. केलं. तर त्याने ते बसवलेलं होतं. तर त्यावेळच्या भावना बघा, त्यावेळी आम्हाला आनंद झाला. अरे, माझी परवानगी न घेता, कॉपीराईट न घेता. सो तुमची इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी कोणीतरी हेरवली असं नाही वाटलं? नाही, जरा पण नाही वाटलं. उलट अरे, शशिकांत कारेकरला माझं नाटक बसवावसं वाटलं. ह्याचा आम्हाला आनंद झाला. सर, आय पर्पजली आस्क्ड यू दिस क्वेश्चन बिकॉज डॉक्टर रघुनाथ माशेलकर पुढे जाऊन पेटंट राईट्समध्ये रेव्होल्यूशन घडवून आणणार आहेत. फक्त भारतात नाही तर जगात. सो त्याचे सीड्स कुठेतरी वर दे सोन इन युअर चाइल्डहुड? आय कॅनॉट से दॅट. त्याचं हे सांगतो मी तुम्हाला. उदाहरणार्थ माशेलकर म्हटलं की हळदीचं पॅटर्न. अगदी त्याच्याविषयी आता ते आणि त्याच्यामुळे इतिहास घडला. बरोबर. इतिहास घडला कारण असं होतं की आपलं पारंपरिक ज्ञान आहे हे आणि या पारंपरिक ज्ञानाला ज्ञानच म्हणत नव्हते. हो. द वेस्टर्न कंट्रीज डिड नॉट यूज टू रेकग्नाइज ट्रॅडिशनल नॉलेज Knowledge, ॲज अ absolutely. सिस्टम ऑफ नॉलेज. आणि आपल्याकडे जे काय होतं ते 40% वॉज ट्रेडिशनल. Traditional. So, that is an interesting story. I might take it up right now. See, Yes. what happened was myself, my son Amey, my wife Vaishali, were sitting on a terrace. I was the director of NCL at that time, National Chemical Laboratory in Pune. Suddenly, a bird came and fell. And its wing was broken. पंख तुटला होता बरोबर. एक. तर आईने धावत खाली जाऊन ते हळदीची पूड आणि ते करून त्याला लावलं आणि तो 1-2 तासात गेला. आम्ही म्हणजे माझा मुलगा अमू त्याला पाणी देत होता हो, चोचीत हो, वगैरे हो. वगैरे. आम्ही त्याच्या प्रेमात पडलो. एनिवे आम्हाला रडू आलं ते त्याला हे करताना. Right. तर हे माझ्या डोक्यात होतं कुठेतरी आणि मी दिल्लीत असताना डायरेक्टर जनरल झाल्यावर एके दिवशी सकाळी मी टाइम्स ऑफ इंडिया बघत होतो. तर हेडलाईन वुंड हिलिंग प्रॉपर्टीज ऑफ टर्मेरिक येस. पॅटंटेड इन US. म्हणजे हाऊ डेअर दे. हळदी ना हळदीची हे लावली की जखम बरी होते. आपल्याला माझ्या आईला माहित होतं, माझ्या पणजीपासनं माहितीये. आईच्या सगळ्यांना माहिती आहे ते. आणि हे असं कसं? तर हो. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स असं असतं पॅटर्नचं की यू कॅन टेक पॅटर्न कारण तुमचे मालकी हक्क बनतात त्याच्यावर कारण बरोबर. तुम्ही तो शोध लावलेला असतो म्हणून. बरोबर. आता अमेरिका कसं म्हणू शकते आम्ही हे शोधून काढलं? हे मला आधी पहिलं पटलं नाही. कारण करेक्ट आहे. महाराष्ट्रीयन म्हटलं की तत्वाचा प्रश्न अगदी, पहिला. अगदी. ते बरोबर आहे. हे कैसे हो सकता है? आणि मला आठवतं मी सकाळी हे मी वाचलं आणि संध्याकाळी नॅशनल फिजिकल लॅबॉरेटरी आमची NPL CSIRची करेक्ट. तिकडे माझं लेक्चर होतं. येस. आणि मी सरळ जाहीर केलं की मी फाईट करणार आहे. आता ह्याच्यात मोठी चूक होती. का सांगतो तुम्हाला? ॲज डिरेक्टर जनरल ऑफ CSIR, I had all the freedom in the world as a scientist. True. But as a secretary to government of India, I could not do anything without minister's permission. परमिशन. ते मंत्र्यांना विचारल्याशिवाय पुढे काही जाता. करणं शक्यच नव्हतं. बरोबर आहे. कळलं का? मी मंत्र्यांना विचारलं नाही, माझ्या मनाला विचारलं. बरोबर आहे का चुकीचं आहे? कारण मी आयुष्यामध्ये आय ऑलवेज थॉट फ्रॉम हिअर, Not from एव्हर there. फ्रॉम हिअर. True. आणि आय अनाऊन्स. मग दुसऱ्या दिवशी हलकल्लोळ झाला. हाऊ कॅन यू अनाऊन्स दॅट? वगैरे. आणि त्यानंतर एक पत्रकार परिषद झाली. हू हॅज वन अगेन्स्ट अमेरिका, कॅन यू विन वगैरे. म्हटलं प्लीज राईट डाऊन अँड रिपोर्ट टुमॉरो दॅट इफ आय लूज आय विल लिव्ह द जॉब अँड गो बॅक टू पुणे इन Oh माय my लॅबॉरेटरी. या आय टोल्ड देम. आय वॉज कॉन्फिडंट. आणि मग आम्ही सगळा पुरावा हे केला. गोळा केला. संस्कृत श्लोक होते, इंडियन मेडिकल जर्नल होते, उर्दू जे काय मिळेल ते केलं. केलं. आणि देन वी सबमिटेड द सॉर्ट ऑफ एव्हिडन्स. करेक्ट. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की मोठी कायदेशीर लढाई झाली, लाखो रुपये गेले वगैरे. तसं काही काही नाही. नाही झालं. रिएक्झामिनेशन फक्त 5 लाख आम्हाला खर्च झाला. हेही लोकांना माहिती नाही आहे. ओके. पण त्याचे फायदा काय झाला? त्याच्यानंतर मी वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन जे जिनिव्हामध्ये आहे, Yes. ज्याचे 176 देश त्याचे मेंबर्स होते. बरोबर. सो आय बिकेम द चेअरमन ऑफ दॅट. वाव. अँड आय वॉज देअर फॉर 2.5 years. सो देन आय आस्क्ड दिस कारण तोपर्यंत या पॅटर्नची स्टोरी फेमस झाली होती. बरोबर आहे. That was withdrawn. So I said, how come knowledge generated in Harvard, Caltech, Princeton, Cambridge is knowledge, and knowledge generated by my predecessors by working in laboratories of life, करेक्ट. not the laboratories in the universities, करेक्ट. laboratories of life is not knowledge. आणि मग
मी आग्रह धरला आणि मग इंटरनॅशनल पॅटर्न क्लासिफिकेशन सिस्टममध्ये ट्रॅडिशनल नॉलेजचा कुठेच उल्लेख नव्हता. तो झाला. बिकॉज दे डिडंट कन्सिडर ट्रॅडिशनल नॉलेज एज नॉलेज. पारंपरिक ज्ञान हे ज्ञानच नाही म्हणायचे ते. हं. मग मी तो हट्ट धरला आणि मग 5 याचं हे झालं. युरोप, US, चायना, इंडिया आणि जपान ओके. यांची कमिटी झाली ओके. आणि त्याच्यानंतर जिथे 0 सबग्रुप्स होते, तिकडे 200 सबग्रुप करण्यात आले. बापरे! फॉर द फर्स्ट टाईम राइट. ट्रॅडिशनल नॉलेज वॉज रिकॉग्नाइज. त्याचा फायदा काय झाला तुम्हाला मी सांगतो. कारण मी त्या ह्याच्यात गेलो होतो US पॅटंट ऑफिसमध्ये. कारण हळदीचं पॅटंट हे एकच चुकीचं पॅटंट नव्हतं. बरेच होते. शेकडो होते. मग मी त्यातली 10 उचलली. हां. ती 10 इंग्लिशमध्ये होती. संस्कृत श्लोक घेतले. हं. त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन केलं. आणि तिकडे गेलो US पॅटंट ऑफिसमध्ये. तिथे बसलो आणि त्यांना दाखवलं. हे तुमचं पॅटंट. तुम्हाला वाटतं की ह्याच्यात नाविन्य आहे. हे आमचं नॉलेज. इंग्लिश आणि हे बघा आमच्या पूर्वजांनी ते ऑलरेडी केलं. कधीच्या काळी लिहून ठेवलंय. हां, कधीच्या काळी केलेलं आहे. तर तुम्ही याला कसं नवीन म्हणता? असं सगळं दाखवलं. मग ते मला त्यांचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे. आपण म्हणजे आणि ते म्हणाले उदाहरणार्थ तुमचं हळदीचं पेटंट आलं जेव्हा, हो. द वुंड हीलिंग प्रॉपर्टीज ऑफ टर्मेरिक. वी सॅट ॲट अवर कॉम्प्युटर. पुट टर्मेरिक, वुंड हीलिंग, पावडर. स्क्रीनवर काही नाही. हां. त्याचं कारण काय? एक तर तुमच्या ते डोक्यात आहे हो. किंवा तुमच्या पोत्यात आहे. हो. तुमच्या डोक्यात काय आम्हाला माहिती नाही. बरोबर आहे. तुमच्या पोत्यात काय आम्हाला माहिती नाही. त्याच्यावरनं मला कल्पना आली, की आपल्या पोथ्यात जे आहे, संस्कृतमध्ये म्हणा किंवा इतर भाषांमध्ये, त्याचं आपण इंग्लिश ट्रान्सलेशन करायला पाहिजे आणि ते क्लासिफिकेशन करायला पाहिजे. बरं. प्रत्येकाची एक भाषा असते ना, करेक्ट आहे. कळलं? करेक्ट. कारण पेटंट ऑफिसरच्या भाषेत ते केल्याशिवाय त्यांना कळणार नाही. कळणार कसं? तुमच्या लक्षात आलं ना? बरोबर आहे. आणि 3 कोटी पानं आम्ही डिजिटल लायब्ररी केली. ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी. वॉव! कळलं ना? त्यानंतर काय झालं, आम्ही 17 पॅटंट ऑफिस मुख्य जी आहेत, हो. त्यांच्यावर आमचे करार झाले. करेक्ट. उदाहरणार्थ जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग त्यावेळी ते प्राईम मिनिस्टर होते. ही वॉज टू गो टू मीट ओबामा ओके. इन US. त्याच्या आदल्या दिवशी करार US पॅटंट ऑफिसमध्ये हे, हं. की कधीही हं. ट्रॅडिशनल नॉलेजवर, हं. पारंपरिक ज्ञानावर एखादं पॅटंट आलं, फर्स्ट थिंग First दे विल thing. डू इज टू लुक ॲट द ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी. त्याचा दुसरा एक फायदा झाला हं. आणि त्यामुळे भराभर पॅटर्न्स जी चुकीची होती ती रद्द व्हायला लागली. व्हायला लागले. नंबर 1 बरोबर. म्हणजे आपल्याला भांडायची आवश्यकता नाही. हां. नंबर 2 आता त्या मल्टीनॅशनल कंपनीजना कळलं की आपण पकडले जाणार. कारण हां. ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी आलंय. तिकडे बसलेलं आहे. व्हेरी ट्रू. कळलं ना? आणि त्याच्यामुळे त्यांनी ते हे करायचंच बंद केलं. उत्तम. कळलं की नाही? आणि हा असा प्रचंड फरक झाला. खऱ्या अर्थाने रेव्होल्यूशन. प्रचंड रिव्होल्यूशन झालं आणि आपल्यालाच नव्हे. कारण आपणच ट्रॅडिशनल नॉलेज आपल्याकडे आहे असं नाहीये. फक्त आपलं जे आहे त्याची किंमत करून ते समोर मांडून हां. इम्पॉर्टंट इज आपण किंमत देणं. हां. आणि पण त्याचा फायदा काय झाला, की चीनला फायदा झाला त्याचा. हो. लॅटिन अमेरिकेला फायदा झाला, आफ्रिकेला फायदा झाला. बरोबर. प्रत्येकाकडे आहेत. आपल्या बरोबर. पूर्वजांनी, सगळ्यांच्या पूर्वजांनी काय-काय केलेलं आहे, केवळ आपल्याच नव्हे, सर्वांनी. तर तो एक मोठा हिस्टॉरिक स्टेप असं म्हणतो. इव्हेंट झाला. पण त्यातली गंमत सांगतो तुम्हाला. हां. मी जेव्हा ही लढाई जिंकली, त्यावेळी माझा सत्कार झाला विको वज्रदंती. कळलं ना? आणि का ते तुम्हाला माहिती आहे. Obviously. ऑब्व्हियसली. आणि त्यावेळी गंगाधर गाडगीळ, हो. प्रोफेसर इकॉनॉमिक्स, हो. ते हे होते, अध्यक्ष होते. तर आम्ही स्टेजवर जायच्या आधी ते म्हणाले, "अरे, डॉक्टर मशेलकर, इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट्स इज नॉट युअर बिझनेस. मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्री हँडल्स इट. या. व्हाय डिड यू डू दॅट?" करेक्ट. कळलं की नाही? आय से, "सर, इट्स व्हेरी सिम्पल. आय डिड इट बिकॉज आय एम एन इंडियन." ॲब्सोल्युटली. ॲज सिम्पल. कारण हा महत्त्वाचा भाग आहे. अगदी. मला ते वाचून काय वेडे आहेत म्हणून हां. तो आणि पेपर माझं बाजूला काम ठेवला. नाहीये. हे माझं काम नाहीये. अहो, आपल्या घरामध्ये इफ द टॅप इज नॉट वर्किंग, वी से व्हॉट इज द गव्हर्नमेंट डुईंग? फ्रँकली. तर प्रत्येक भारतीयाने, हं. मी भारतीय आहे हो. म्हणून स्वतःची जबाबदारी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. हो. हा दुसरा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. तिसरा आपण याच वेळी मी सांगू इच्छितो की बासमतीचं पॅटर्न हो. झालं ते वेगळं होतं. हो. त्याला बराच खर्च आला. त्याचं कारण काय होतं, त्याच्यामध्ये 21 क्लेम्स होते. टेक्सास एक कंपनी जी होती, बरोबर. त्यांनी टेक्समती म्हणून एक हे केली होती, हो. व्हरायटी केली हो. होती. आणि त्याच्या प्रॉपर्टीज वगैरे त्यांनी हे करून त्याच्यावर बरोबर. क्लेम केला होता. बरोबर.
ते जर पॅटर्न राहिलं असतं आपलं हजारो कोटीचं नुकसान झालं असतं. हो. त्याचं कारण असं की इफ यू हॅव अ प्रॉडक्ट यू कांट एक्सपोर्ट इट, यू कॅनॉट मॅन्युफॅक्चर इट, यू कॅनॉट सेल इट. ह्याचा अर्थ आपला बासमती आपल्याला, कारण आपला हजारो कोटीचा बिझनेस आहे हो, आपल्या हो. बासमतीचा, ते करता तो आलं करता नसतं. आला नसता. त्यामुळे ते पेटंट महागडं होतं. त्याची लढाई महागडी होती. त्याचं बरोबर. कारण काय, त्यांनी क्लेम्स कसे केले होते बघा. आता आपण बासमती हातात घेतो, हो, छान वास येतो. हो. बासमती आपला, पण आपण कधीच विचार केला नाही की हा वास कशामुळे. बापरे! त्यांनी तो विचार केला आणि ते केमिकल कुठलं आहे ते शोधून काढलं. इट वॉज 2 ॲसिटाइल 1 व्हायनाइल पायरॉलिडॉन आय सी. आणि त्याचं प्रमाण 100 to 500 पार्ट्स ऑफ बिलियन आहे असं दाखवलं होतं. त्यामुळे मला माझी सेंट्रल फूड टेक्नॉलॉजी रिसर्च इन्स्टिट्यूट जी होती, हो. त्याच्यामध्ये चक्क ती मोठी एक्सपेन्सिव्ह इक्विपमेंट घेऊन आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा ती पूर्वीच्या ह्याच्यात होती हो. हे दाखवावं लागलं. अरे आणि मग बापरे! आपण जिंकलो ती. सो इट वॉज मोर डिफिकल्ट देन. मोर डिफिकल्ट. पण त्याचा पहिला जो ह्याचा जो भाग आहे ना, आपल्या हळदीचा भाग, येस. हा तत्वाचा प्रश्न अगदी, होता. अगदी. पण हा जो आहे ह्याच्यात तत्व पण होतं, पण कॉमर्स. थोडासा आणि थोडासा बिझनेस. या इट वॉज यू इट कॅन वॉज. जस्ट इमॅजिन. कारण नंतर परत आपल्या कितीतरी पिढ्यांना त्याचा उपयोग त्याचं होणार नुकसान आहे. झालं असतं. राईट. तर हा तो शेवटी मी जेव्हा एका गोष्टीच्या मागे लागतो तेव्हा त्याचा एक हेच असतं माझं. आता उदाहरणार्थ मी पॉलिमरवर रिसर्च करत होतो. मला आठवतं एका वर्षात मी 38 लेक्चर दिली होती. लोक मला पॉलिमरकर म्हणायचे. अजून आठवतं मला. हे पेटंटचं एवढं झालं की मला लोक पॅटर्नकर म्हणायला लागले. सो किती आतापर्यंत मलाच मोजता येतील एवढी 4 नावं झाली. सर, टॉकिंग अबाउट युअर इन्क्लुसिव्ह ॲटिट्यूड that you have in all walks of life, whether it's your research, whether it's your business, whether it's your personality, you have a very inclusive attitude. Do you think it is somewhere related to your childhood or your upbringing again? Because you were brought up in an environment where all religions, rich, poor, सगळं inclusive होतं. So where does the inclusive attitude in you come from? Inclusive attitude comes from my own life story. Right. For example, if I did not have access to education, Yes. you would not be interviewing now. As simple as that. Absolutely. I would have been nobody. तर बऱ्याच वेळा मी हे जे इन्क्लुजन विषयी जेव्हा मला बोलायचं असतं, हो. त्यावेळी माझी भूमिका अशी आहे की गरीब आहेत, श्रीमंत आहेत आणि मोठी दरी आहे. हो. And therefore, I believe in giving access equality despite income inequality. याचा अर्थ काय? मी माझ्या ऑफिसला चाललो होतो आणि वाटेत मी पाहिलं की एक स्त्री एका हाताने झाडू मारत होती हो. आणि दुसऱ्या बाजूला तिचा मोबाईल होता. जेव्हा मी भारतात परत आलो 1976 मध्ये, बरोबर. त्यावेळी मला आठवतं की आपला देश फार गरीब होता बरोबर. आणि एक टेलिफोन मिळायला 6 वर्ष लागायची. बरोबर. आणि छाबऱ्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की चक्क पूजा आणि पार्टी द्यायचे एक टेलिफोन मिळाला. आला की आज 120 सगळीकडे कोटी जनतेकडे मोबाईल आहे. जसं मी त्या ह्याचं सांगितलं. खरं, खरं. दिस इज इन्क्लुजन. याला खरं. सर्वसमावेशकता म्हणतो. खरं. जसं श्रीमंत बाईकडे जी हो. मर्सिडीजमध्ये जाते तिच्याकडे मोबाईल आहे, करेक्ट. तसाच ह्याच्याकडे. झाडू दिस इज व्हॉट इज कॉल्ड ॲक्सेस इक्वॅलिटी डिस्पाईट इन्कम इनइक्वॅलिटी. मर्सिडीजमधली जाणारी बाई हो. आणि झाडू मारणारी बाई ह्याच्यात हे इन्कम झालं इनइक्वॅलिटी पाहिजे. आहे. इन्कम इनइक्वॅलिटी हो, आहे. हो. कळलं का? पण तरी पण they both have ॲक्सेस access. इक्वॅलिटी दोघांकडे मोबाईल आहे. Absolutely. आणि हे प्रत्येक ह्याच्यात व्हायला पाहिजे. बरोबर. जसं मी अंजनी माशेलकर इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन अवॉर्ड हो. म्हटलं, याचं कारण असते. बरोबर. शिक्षणाचं महत्त्व सांगण्यासाठी मी नेहमी एक हे म्हणतो की मी आता भाषणाची सुरुवात करतोय आणि मी सायंटिस्ट असल्यामुळे तुमची अशी अपेक्षा आहे की मी इक्वेशन वगैरे बद्दल करावं. बोलणार. हो. There was this meeting of scientists, which is a real story, not made up. And they were discussing what is the most powerful equation that has come out ever. Yes. Then somebody gets up and says, oh, it is Newton's law, second law, force equal to mass into acceleration, F equal to ma. Then somebody gets up and says, no, it is Einstein,
E equal to mc MC square. square. E is energy, m is mass, c is velocity to light. Then they come to me, they ask me, what do you think is the most powerful equation? And I say, not Newton, not Einstein. They Einstein. get surprised. What is the equation? I said, it is E equal to F. E is education, F is future. Absolutely. शिक्षण हे भविष्य आहे. Correct. And then I would say that because you are a scientist, you are given an equation, we are not satisfied. You have to prove it. Then I prove it by telling them about 10 March 2000, Rashtrapati Bhavan. Correct. And Padma Award ceremony, जसा काल झाला. बरोबर. आणि in that, K.R. Narayanan was the president. And he gave Padmavibhushan to Ratan Tata and Raghunath Mashelkar. So a Tata scholar giving it to another Tata scholar in front of a Tata scholar. Tata scholar. Yes. But more important than that is K.R. Narayanan Yes. was born in a very poor family. He used to walk kilometers. His parents were so poor that they did not have money to give the tuition fee. So he would stand outside the class and take notes. Yeah. असं म्हणायला हरकत नाही ना की दारिद्र्याला दरिद्री बनवलं तुम्ही. Oh, absolutely. Okay. Beautifully Why said. I'm addressing this once again is because it is very important for our youth to know that if despite such challenges, Dr. Raghunath Mashelkar could make it, Dr. Narayanan could make it, so can you. Absolutely. So here, so that was that. And then the chance came because he got a Tata scholarship. Oh, yes. In my case, I have told you the story. Yes. And in SSC in Maharashtra State, among 135,000 students, 1,35,000 मध्ये माझा 11 बोर्डात आलो होतो मी. आणि तरी सुद्धा मी हे सोडून नोकरी घेणार होतो. काहीतरी नाईट स्कूल करा वगैरे काहीतरी करणार होतो. पण मला पण टाटा स्कॉलरशिप मिळाली. बरोबर. Tata scholarship gave access to education to Narayanan, access to education to me. Yes. That means despite income inequality, Yes. we got access equality, access to education. Right. मगाशी मी मोबाईलचं उदाहरण दिलं. हो. आता एज्युकेशनचं उदाहरण दिलं. मी हेल्थचं उदाहरण मगाशी आईच्या ह्याच्यावरनं तुम्हाला सांगितलं. बरोबर आहे. नुसतं खोका आणि तुम्हाला कळतं TB आहे की नाही. खरं. कळलं की नाही. कोणाकडे डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही. 5 रुपयात काम होतं, 1 रुपयात काम होतं वगैरे. तर हा जो इन्क्लुझिव्हनेस आहे तो माझ्या मते फार महत्वाचा आहे. आणि म्हणून आपल्या सायंटिस्टचं हे सुद्धा ध्येय सुद्धा असं व्हायला पाहिजे की तळागाळाला असलेली ही जी आपली जनता आहे हिला वरती कसं आणता येईल. कळलं की नाही. पॉलिटिशियन्सना जे काय करायचं असं ते करू दे, पण आपलं कर्तव्य जे आहे बरोबर आहे हे फार माझं मत महत्वाचं. सर, फ्रॉम खेतवाडी टू युनियन हायस्कूल टू देन जय हिंद कॉलेज, हा सगळा प्रवास प्रचंड अवघड होता. म्हणजे त्यावेळेला इफ आय एम नॉट रॉंग, स्कॉलरशिप्स फॉर यू वर अ नेसेसिटी. इट वॉजंट दॅट इट्स अन इन्सेंटिव्ह फॉर यू टू स्टडी वेल. स्कॉलरशिप मिळाली तर आपण पुढे जाणार. बट या सगळ्या प्रवासात आय हॅव टू मेन्शन अबाउट ऑल युअर टीचर्स. एस्पेशली मला असं वाटतं द फर्स्ट पर्सन टू रिअलाइज युअर पोटेन्शियल वॉज सुर्वे सर, इफ आय एम नॉट रॉंग, वेन यू वर इन स्कूल. आणि वी कॅनॉट गो अहेड विदाउट मेन्शनिंग भावे सर. येस, ऑफ कोर्स. गायतोंडे सर, लाड सर, इतकं वाचलं मी टीचर्सबद्दल तुमच्या. सो विच ब्रिंग्स मी टू माय पर्सनल प्रश्न जो मी तुम्हाला आज सगळ्यांच्या समोर विचारणार आहे. कुठे चुकतोय आपण? आता असे टीचर्स का एवढे रेअर झालेत? इंडियन सायन्स काँग्रेस म्हणून असते पुण्यात. तर त्यावेळी आणि ती दरवर्षी वेगवेगळ्या शहरात असते. 2000 सालात ती पुण्यात होती. बरोबर. आणि मी त्या इंडियन सायन्स काँग्रेसचा अध्यक्ष होतो. बरोबर. आणि जवळजवळ 5000 सायंटिस्ट आले होते. डॉक्टर कलाम होते, तर मोठे मोठे सायंटिस्ट आले होते, नोबेल लॉरेट्स आले होते वगैरे सगळे. आणि पंतप्रधान त्यावेळी अटलजी होते. बरं. आणि माझं अध्यक्ष भाषण होतं. ते अध्यक्ष भाषण म्हणजे आय गेव 5 न्यू प्रिन्सिपल्स फॉर द न्यू मिलेनियम, न्यू पंचशील फॉर द न्यू मिलेनियम. आय सेड चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन, वुमन सेंटर्ड फॅमिली, human centered development, knowledge centered society, and innovation centered India.
अँड आय सेड दिस इज ॲज इम्पॉर्टंट इन दिस मिलेनियम, नेक्स्ट मिलेनियम आणि ही And for ages to come. आणि चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशनमध्ये भावे सरांची मी Yes. उदाहरणं देता. हे सांगितली होती, स्टोरी सांगितली होती. आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपण आजकालच्या शिक्षणाविषयी आपण जे बोलतो त्याच्यात हा भाग फार महत्वाचा आहे. घोका आणि ओका हा जो भाग आहे, चॉक अँड टॉक, त्यांना ते पटत नव्हतं. ते काय करायचे, आम्हाला शोधा आणि शिका, खोका आणि ओका नव्हे, शोधा आणि शिका, असा त्यांचं हे होतं. तर ते आम्हाला उदाहरणार्थ आपण साबण कसा बनवायचा ह्याचं उत्तर आपण लिहितो, 10 पैकी 12 मार्क पण मिळवतो. पण साबण बनवायची फॅक्टरी आपण बघितली नसते. ते आम्हाला ट्रामनं तिथे घेऊन जायचे शिवडीला, हिंदुस्तान लिव्हरची फॅक्टरी, आणि आम्हाला दाखवायची. काड्याची पेटी, मॅच बॉक्स, विमको फॅक्टरी होती अंबरनाथला. माझ्या आयुष्यातला पहिला प्रयोग ट्रेनमधला, आपला जाण्याचा पहिली मला मिळालेली संधी. आणि माझ्या भावे सरांनी माझं तिकीट काढलेलं मला अजून आठवतं, कारण तिथे पण आमची ताकद नव्हती. आणि त्यावेळी ते आम्ही, आणि त्याने एकदा हा जो प्रयोग केला, उदाहरणार्थ बौरगोल बिंग एका हातात आणि कागद एका हातात, आणि आम्हाला सूर्याच्या उन्हात घेऊन गेले, आणि how to find the focal length of a convex lens. He moved it up and down. Right. And when the brightest point came, he said, this is the sort of focal length. And then he held it for some time, and the paper burned. And he said, like this, if you focus, you can achieve anything. And that was a wow moment for me. Absolutely. I said, my God, science is so powerful, I must become scientist. And second, focus and you can achieve anything. हे ज्ञान जे मला त्यावेळी मिळालं, that was a wow moment. पण पुढे जाऊन मी आणखी शिकलो. कारण कॉन्व्हेक्स लेन्स, द सन्स रेज आर पॅरलेल. सूर्याची किरण अशी समांतर असतात, आणि समांतर रेषाविषयी आपण काय शिकलोय, दे नेव्हर मीट. नाही का? व्हेरी ट्रू. व्हॉट डू द कॉन्व्हेक्स लेन्स डू? इट मेक देम मीट. समाज जर आपण पाहिला तर आपल्याला असं दिसतं, धर्म, जाती, भाषा, त्याच्यामुळे तो दुभंगतो, ते भेटत नाही ते. कॉन्व्हेक्स लेन्स लिडरशिप काय करते? सगळ्यांना एकत्र आणते. आपल्याला अशा कॉन्व्हेक्स लेन्स लिडरशिपची आवश्यकता आहे. कॉन्केव्ह लेन्स लिडरशिप काय करते? डायव्हर्स करते, नाही का? आणि त्याच्यावरनं मग पुढे गेल्यानंतर म्हणजे कसं आपण शिकत जातो बघा. पुढे गेल्यानंतर मी डायरेक्टर झालो नॅशनल केमिकल लॅबोरेटरी. तर तिकडे डिव्हिजन्स होत्या, कळलं की नाही? डिव्हिजन्स ऑफ बायोकेमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, फिजिकल केमिस्ट्री, पॉलिमर केमिस्ट्री. 2 डिव्हिजन्स एकमेकाशी बोलत नाही. म्हटलं नथिंग डुईंग, कॉन्व्हेक्स लेन्स सगळ्यांनी, 1 NCL. नंतर मी डायरेक्टर जनरल झालो CSRचा, 40 लॅबोरेटरीज. हो, एकमेकाशी बोलत नसत. आणि टिपिकली इंडियन दॅट इज अ प्रॉब्लेम. म्हणजे मला एकाने म्हटलं होतं की आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो, आणि एकाने मला प्रश्न विचारला होता, हाऊ मच इज 1 जॅपनीज प्लस 1 जॅपनीज? तर म्हटलं 2 जॅपनीज. नो म्हणे, 11. मग त्याने मला प्रश्न विचारला, हाऊ मच इज 1 इंडियन प्लस 1 इंडियन? म्हटलं सिम्पल, 2. ही सेड नो, 0. 1 इंडियन कट्स द अदर इंडियन. आणि त्यामुळे And that is where we need to change. That is where we need to strengthen. हा मेसेज आहे माझा. आपण याची सुरुवात करताना म्हणालात की इंडिया मॅटर्स टू मी. वी वॉन्ट टू मॅटर मोर टू इंडिया. दिस इज कॉल्ड बँगलोर डिक्लेरेशन. 40 डायरेक्टर्स एकत्र आले होते, आणि 40च्या 40 यांनी ते डिक्लेरेशन साईन केलं. सगळे एकत्र आले, आणि मी आलो होतो तेव्हा 2 जण 2 आणि मला आठवतं मी की मॅक्झिमम लॅबोरेटरी शुड वर्क टुगेदर. म्हणजे एक प्रयोग होता असा होता की ज्याच्यामध्ये एका याच्यासाठी 19 लॅबोरेटरीज एकत्र काम करत होत्या. मी जेव्हा 2006 मध्ये रिटायर झालो. त्याच्यानंतर वरच्या पातळीवर हे झालं, CSR इंडिया हॅड 40 लॅबोरेटरीज. सिमिलरली देयर वॉज अ CSR ऑस्ट्रेलिया, CSR साऊथ आफ्रिका, फ्रॉनफर गॅझेशॉप जर्मनी, VTT फिनलंड, DTI डेन्मार्क, TNO नेदरलँड्स, बेटेल US, अँड सिरिम मलेशिया. हे सगळे एकत्र आले, आणि आय वॉज द प्रेसिडेंट फॉर 10 years. इट वॉज कॉल्ड ग्लोबल रिसर्च अलायन्स. आणि द ऑब्जेक्टिव्ह वॉज टू डू ग्लोबल गुड थ्रू ग्लोबल फंडिंग. म्हणजे आम्ही मोठी सॉर्ट ऑफ प्रोजेक्ट्स घेतले.
तर आता कल्पना करा, हो. भावे सगळे सर एकत्र. भावे सर एक प्रयोग मला तो दाखवतात हो. आणि सर, आम्ही त्यांच्यामुळे तुमच्यातल्या सायंटिस्टचा जन्म झाला. दॅट डिफायनिंग मोमेंट म्हणायला हरकत नाही. काही हरकत नाही. सो व्हॉट डिफरन्स अ टीचर कॅन मेक इन अ या स्टुडंट्स लाईफ. हां. पण काय माहिती आहे का, हे बरंचसं आपल्यावर सुद्धा अवलंबून असतं शिकणं. ॲब्सोल्युटली. आता उदाहरणार्थ त्याच वेळी माझ्या डोक्यात आलं, आज आपण सगळं सोलर एनर्जी वगैरे हो, म्हणतो. हो, 1956 मध्ये कोणी बोलत नव्हतं. हो. म्हणजे 44 अधिक 23 67 वर्षापूर्वीची ही गोष्ट. गोष्ट. राइट. त्यावेळी कोणी सोलर एनर्जीविषयी बोलत नव्हतं, बरोबर आहे. रिन्युएबल एनर्जी बोलत नव्हतं, बरोबर. क्लायमेटविषयी बोलत नव्हतं वगैरे. तर त्यावेळी त्यांनी जेव्हा मला दाखवलं, आपल्याला कागद असा जाळता येतो. हो. तर माझ्या डोक्यात त्यावेळी आलं होतं, की आपण काड्याची पेटी का वापरतो? हो. आपण केरोसिन त्याच्यावर का टाकतो? ते भरघोस बिंग घ्या आणि त्यातनं हे करा. लगेचच म्हणजे आयडिया ऑफ वॉज बॉर्न देअर. बॉर्न देअर. येस. तर त्यामुळे काय असतं, म्हणून मी म्हटलं, की घोका आणि ओका तिथून शोधा आणि शिका. हा त्यातला महत्वाचा भाग आहे. सर, तुमच्या हातात आहे म्हणून एक रिक्वेस्ट आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अँड देअर आफ्टर. तुम्हाला शक्य आहे म्हणून आर वी मेकिंग एनी रॅडिकल चेंजेस टू चेंज दिस ॲट द ग्रासरूट लेवल? बरेच प्रयत्न चालू आहेत. आता हां. काय आहे त्याच्यामध्ये, की आता महाराष्ट्रासाठी हो. इम्प्लिमेंटेशन ऑफ न्यू एज्युकेशन पॉलिसी येस. 2020 मी त्याचा अध्यक्ष होतो, चेअरमन येस. होतो. आणि आम्ही जो गव्हर्नमेंटला महाराष्ट्र गव्हर्नमेंटला रिपोर्ट दिला आहे, त्याच्यामध्ये हे आहेत, बऱ्याच अशा सूचना आहेत. आहेत. कारण ज्याला आपण एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतो, हो. देयर इज नो सबस्टिट्यूट टू दॅट. आणि ॲब्सोल्युटली. त्याच्यामध्ये मॅक्झिमम मार खातोय आपण. हां, मार खातोय. आता तुम्ही म्हणाल, अरे तुम्ही शहरात आहात, गावाची काळजी करा. हो. अहो, तुम्हाला गाव काय माहिती नसेल तर तुम्ही काय करणार? तर त्याच्यामुळे मी जेव्हा चान्सलर होतो, ACSR अकॅडमी ऑफ सायंटिफिक इनोव्हेटिव्ह रिसर्च, येस. किंवा आता UDCT म्हणजे माझी अल्मा मॅटर, हो. जिथे मी शिकलो, येस. त्याचा मी चान्सलर आहे गेली येस. 9 वर्ष. तर आम्ही त्या ठिकाणी स्टुडंट्सना हे कंपल्सरी करतो. हं. खेड्यापाड्यात जा, त्यांचे प्रॉब्लेम पहा, प्रोजेक्ट बनवा, हो. ते करा आणि त्याला आम्ही क्रेडिट देतो. हो. तुमच्या लक्षात आलं नुसतंच का? हां, सो वी इंटिग्रेट इट. recognize him. Yeah, we Yes. integrate that. Right. So I think there are lots of such innovations that people have to do Yes. in order to sort of move Right. forward. Hmm. So when So I शेवटी काय आहे, शिक्षण कसं असायला पाहिजे? माणसाला माणूस बनवणारं शिक्षण असलं पाहिजे. absolutely. सिंपल ना? ॲज सिंपल. When I read your book, it was extremely satisfying and somewhere very, very soothing to understand that आपण ब्रेन ड्रेन कडनं इंडिया इज गोइंग टुवर्ड्स ब्रेन गेन. हाऊ फार हॅव वी रिच्ड? वी आर इन द प्रोसेस ना. त्याचं Yes. कारण आहे काय तुम्हाला सांगतो. परत एक उदाहरण देतो. येस. नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन आहे, ते ग्रासरूट्स इनोव्हेशन ज्याला म्हणतात आपण तसं. ह्याचं तर इनोव्हेशन हे केवळ प्रयोगशाळेत होत नाही, जीवनाच्या प्रयोगशाळेत बरोबर. होतं. सो इट कुड बी एन आर्टिझन, अ फार्मर, स्कूल ड्रॉप आउट, एनीबडी. राईट. So, in 2000, we created what was called as National Innovation Foundation to recognize these grassroots innovators. करेक्ट. जे फुटपाथवर इनोव्हेशन करतात, खेड्यापाड्यात शेतात इनोव्हेशन करतात. सो सगळे इनोव्हेशन IITs मधनं येत नाही. येत नाहीत. हे फार महत्वाचं हो. आहे. आणि त्यांना हे द्यायचे, अवॉर्ड द्यायचे, रिकग्निशन द्यायची हो. वगैरे वगैरे. राष्ट्रपती स्वतः ती हे द्यायचे, हो. कळलं की नाही. त्यामुळे त्याला एक प्रकारचं ग्लोरिफाय झालं. म्हणजे डॉक्टर APJ अब्दुल कलाम पासून ही बरोबर. सुरुवात झाली. म्हणजे एकदा बरोबर. तर आम्ही 30 अवॉर्ड दिली होती, त्यातले अर्धे सगळे मोकळ्या पायाने आले होते, अरे बापरे. अनवाणी आले होते, हो. इतकं सगळं. तर दिस फंडामेंटल बिलीफ दॅट एव्हरीवन इज समवन येस. अँड माइंड्स ऑन द मार्जिन आर नॉट मार्जिनल माइंड्स, वाव. दे कॅन इनोव्हेट. हे फार महत्वाचं आहे. महत्वाचं आहे. तर खूप आपल्या महत्वाचं. प्रत्येकामध्ये एक क्षमता आहे, हो. कळलं का? आणि त्याला आपण हे करायला पाहिजे. त्याला कुठे काय लागतं, त्याला पुढे न्यायला त्याला मदत करावी लागते. आता उदाहरणार्थ, एक शालिनी नावाची मुलगी होती, हो. बिहारमधली, 13 वर्षाची. तिने पाहिलं की तिचे आजोबा, ही हॅड ग्रेट डिफिकल्टी इन क्लाइम्बिंग अप द स्टेप्स विथ हिज Steps. वॉकर. ओके. सो शी रिडिझाईन द वॉकर विथ स्प्रिंग लोडेड फ्रंट एंड, कळलं का? आणि ते क्रूड केलं होतं तिने. देन वी गॉट होल्ड ऑफ अ डिझाईन फर्म, गेवर द सपोर्ट. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनमधनं काही मदत मिळाली अँड मेड इट सॉफिस्टिकेटेड. आणि वी लायसन्स्ड इट ऑन हर बिहाफ.
to a manufacturing company. Now they make around 10,000 such walkers. आणि त्यातली जी रॉयल्टी आहे त्या गरीब मुलीला मिळते तिच्या शालिनीला वडिलांच्या ह्याच्यापेक्षा उत्पन्नापेक्षा जास्त आहे. सो ज्या दिवशी क्रेडिट गोज वेअर इट्स हां. डिझर्व्ड. हां. तर म्हणून मी नेहमी नॅशनल इनोव्हेशन इकोसिस्टम म्हणतो. हो. ज्याच्यामध्ये प्रत्येकाला संधी असते आणि म्हणून मला एक आपल्या सरकारने केलेलं हे आवडलेलं आहे, की फक्त फॉर्मल इनोव्हेटर्सना मिळत असे पूर्वी. आता हे अशा प्रकारचे जे इनोव्हेटर्स आहेत ना खेड्यापाड्यातले, हो. त्यांना सुद्धा पद्मा अवॉर्ड्स, पद्मश्री वगैरे मिळालेले मला दिसतात. हे चांगली गोष्ट आहे. Right. Yeah. Sir, you were born in India. For most part of your life, you studied in India. And then you worked your entire life in India. So असं म्हणायला हरकत नाही that you are an absolute made in India product. Yes, Why I'm asking you this is absolutely. because you deal with industry, academia, and the government. You will be the right person to answer the next question, and that is, do they really still trust the made in India products? Whether it's the made in India brain, whether it's a made in India product, do Indians first and foremost trust them today? That is a very good question. I think I have two things. When we say make in India, I don't like it to be make in India as assembled in India. हां, इकडचे पार्ट आणि इकडचे पार्ट आणि असेंब्ली करून नोकऱ्या द्यायच्या. बरोबर. इट इज इम्पॉर्टंट, बट मोर इम्पॉर्टंट इज इन्व्हेंट इन इंडिया. Absolutely. नंबर 1. इन्व्हेंट इन इंडिया अँड मेक इन इंडिया. कळलं की नाही? हो. आज उदाहरणार्थ आपण क्लायमेट चेंज विषयी बोलतो. हो. त्यासाठी आपल्याला काय पाहिजे? हायड्रोजन इकॉनॉमी आली पाहिजे. हो. बिकॉज वेन यू बर्न ऑक्सिजन यू गेट वॉटर. Absolutely. इट डझंट जनरेट कार्बन डायऑक्साईड. करेक्ट? Right. त्यासाठी काय वापरायला पाहिजे? फ्युएल सेल्स वापरायला पाहिजेत. बरोबर. फ्युएल सेलसाठी आम्ही ठरवलं की दुसऱ्या देशांकडे भीक मागत जाणार नाही. हो. आपल्या स्वतःच्या करायच्या. हो. आणि मग मी एक न्यू मिलेनियम इंडियन टेक्नॉलॉजी लीडरशिप इनिशिएटिव्ह केला. बर. प्रायव्हेट आणि पब्लिक पार्टनरशिप. बर. आणि गव्हर्नमेंटने प्रायव्हेट सेक्टरला पैसे देणं हे म्हणजे शक्यच नव्हतं. मी म्हटलं नथिंग डुईंग. गिव्ह इट टू देम बेसिकली. आणि विथ अ व्हेरी लो इंटरेस्ट रेट वगैरे. आणि मला आनंद वाटतो की पुण्यातले KPIT टेक्नॉलॉजीचे रवी पंडित हो. यांनी तो चॅलेंज उचलला आणि आमचे NCL आणि सेक्री करायकुडी यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आज फ्युएल सेल केलेली आहे, जी बसवर ऑलरेडी माउंटेड आहे. इट इज बेटर दॅन द बेस्ट इन द वर्ल्ड. लक्षात आलं का? कारण बाकी या पर किलोवॅटसाठी $1,000 ते $1,200 लागतात, त्याला फक्त $400. आणि सगळे कंपोनंट्स आपल्याकडे केलेले. हां. म्हणजे ह्या क्रिटिकल टेक्नॉलॉजीमध्ये हो. आपल्याला भीक मागावी लागणार नाही कुठे. Absolutely. पण ही जर पुढे न्यायची असेल तर गव्हर्नमेंट सपोर्ट लागेल, पॉलिसी सपोर्ट. कळलं का? त्याच्याशिवाय ती पुढे जाऊ त्याच्याशिवाय शकत पुढे नाही. कसे जाणार? दॅट इज पॉईंट नंबर 1. दुसरं असं आहे की आय ऑलवेज टॉक अबाउट टॅलेंट, टेक्नॉलॉजी अँड ट्रस्ट. ट्रस्ट हा फार महत्त्वाचा. आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये विश्वास. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. अंजनी माशेलकर इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन अवॉर्ड 12 वर्ष झाली. हो. त्यातलं एक अवॉर्ड एक डॉक्टर नवीन खन्ना म्हणून आहेत, त्यांना गेलं. त्यांनी काय केलं? डेंग्यू झाला की 1-2 दिवस लागतात, आहे की नाही, रिपोर्ट्स कुठल्या यायला. स्टेजला आहे वगैरे. त्यांनी अशी डेव्हलपमेंट केली की 15 मिनिटात कळतं. वाव. आणि चीप, अफोर्डेबल, सगळं सर्टिफिकेशन वगैरे सगळं झालं. कुणी घेत नसे. का? इंडियन आहे ना? साऊथ कोरियन इम्पोर्ट, अमेरिकेतनं इम्पोर्ट, ऑस्ट्रेलियातनं इम्पोर्ट. आणि मग सडनली काय झालं? पॅन्डेमिक आलं. बरोबर. आणि ती किट्स खटखटखट संपत गेली. आपण गेलो मागायला. द्या मागायला. नाही दिलं. ऑस्ट्रेलिया म्हणाली की महिन्यात एवढे लाखो आम्हाला शक्य नाही. अमेरिका म्हणाली आम्हाला पण शक्य नाही. साऊथ कोरिया म्हणाले आम्हाला शक्य आहे. बरं झालं. आणि त्यांनी म्हटलं आम्ही वाढवतो. त्यातनं पुढे गंमत काय झाली की त्यांनी दे लोडेड इट ऑन द रॉंग शिप विच वेंट टू आफ्रिका. ओ. सो वी आर लेफ्ट विथ नो किट्स. व्हॉट टू डू? फक्त खन्ना उरले. मग खन्नांकडे गेलो आपण, नाईलाज म्हणून. आज त्या खन्नांचा मार्केट शेअर त्यावेळी 0% होता, कारण कोणी घेत नाही. हो. आज 80% किट्स खन्नांचे आहेत. वाव. आता कल्पना कर की जर ती आधीच if that त्याच्यावर ship had विश्वास. arrived, Exactly. we would be still We still wouldn't know who हां. तर खन्ना त्यामुळे होते. आपला हा जो माइंडसेट आहे ना, हा हो. बदलणं अत्यंत आवश्यकता हो. आहे. यांचं R.K. लक्ष्मणचं एक छान कार्टून आहे. देर इज अन आय डॉक्टर who is examining the eye, and he asked the patient, his client, there is a
particle in your eye, should I take it out? No, I'm asking because it's a foreign particle. See, See, this is this our is the tendency. mentality. So we should be proud of made in India for the world. Absolutely. आज हे अंजनी माशेलकर इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन अवॉर्डमधली काही काही आता हे झालेलं एक पोर्टेबल ECG आहे की तुम्हाला ह्याची आवश्यकता नाही. ECG म्हटलं की तुम्ही जाता, झोपता, 12 लीड, नर्स येते, पेपर प्रिंटआउट वगैरे काही नाही. ह्याचा मोबाईल सारखी एक सिस्टम आहे वेगळी त्यांनी डेव्हलप केलेली. अशी डिव्हाइस आहे ती, त्याच्यावर 2 थम्स ठेवा, हो. 15 सेकंद. तर इथे एक सेन्सर आहे, हे तुमचं 15 सेकंद, 15 सेकंद, 3 मिनिटामध्ये तुमचा ECG बेस्ट एक्सपर्ट इन द वर्ल्डकडे जातो. खर्च ₹5. अजून काय हवं? हां. आणि आज मी पाहतोय की इतर देशामध्ये म्हणजे 12 देशात गेले ते आता. ऑस्ट्रेलिया, अमेरिका, World अशा over. प्रगत देशामध्ये Yes. ते गेलेलं आहे. Yes. पण भारतात जेवढं जायला पाहिजे तेवढं गेलेलं नाही. It is. इट्स अ इश्यू ऑफ ट्रस्ट, सेल्फ कॉन्फिडन्स. मी म्हणून पंतप्रधान जेव्हा म्हणतात आत्मनिर्भर भारत, आय एग्री विथ हिम, बट आत्मनिर्भर भारत विथ आत्मविश्वास आणि आत्मसन्मान आत्मसन्मान. So हे important. फार महत्वाचं आहे. Being a science ka pujari, if I may call you, No, yeah. was there ever, or I would say, do you believe in something that is a superpower, a divine intervention, which goes beyond science? What I'm trying to ask is, when you went through any particular research or an article in your career, or when you desperately wanted a solution and the solution went beyond science and it came to you, do you believe in the superpower? Scientists should not think that they know everything. And there is something that is beyond a scientist. Yes. Like Sarika. And there are many instances that have happened in my life which I sort of don't know how they happened, as a matter of fact. I wouldn't say God designed them, but that is something I can't sort of explain. Explain. Which changed my life. Right. Basically, like for instance, I became chemical engineer. Sir, can I interrupt you here, Yeah, please. The entire nation wants to thank Mr. Arun Dravid. Had it not been for him, the nation and the world would have missed a brilliant chemical engineer. That is Dr. Mashelkar. So let me tell you the story. Yes. You are absolutely right. So what happened was that in SSC, Secondary School Certificate Exam, as I said, I stood 11th, but Yes. Arun had stood 9th. And then into science in Mumbai University, among 12,000 students, he stood first, I stood second. I lost by 3 marks. So what happened was, then you take admission, and I had to choose a branch of Chemical engineering. Yes. And I chose mechanical engineering. And what happened was that VGTI was the best at that Barabar. time, was number 1. And I got admission in VGTI. Right. In fact, what happened was I was waiting at a bus stop, and Arun Dravid was going by his car. His father was an ICS officer, Right. by the way. He stopped as soon as he saw me. And then he said, what are you going to do? So I said, mechanical engineering. What are you going to do? I asked him. He said, chemical engineering. I said, what is chemical engineering? What is chemical engineering? Then he explained, we went for a cup of coffee. त्यावेळी इराणी बरोबर. हे असायचं तिकडे. मग त्याने मला समजून सांगितलं. तर म्हटलं तू मेकॅनिकल इंजिनिअर का जातो? मला वाटलं केमिस्ट्री मला आवडत. तसं नाही म्हणायला लागलं. केमिकल इंजिनिअरिंग इज ऑल्सो फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स अँड सो ऑन अँड सो फोर्थ. मी म्हटलं असं आहे का? मग त्याच्या घरी नेलं त्याने. आणि त्याच्या वडिलांनी सांगितलं की सध्या काय महत्वाचं आहे हे पाहणं महत्वाचं नाही, पुढे काय महत्वाचं येणार applicable आहे. आणि मग म्हटलं असं आहे का? आणि प्रॅक्टिकली ऑन द लास्ट डे आय फिल्ड माय फॉर्म्स फॉर केमिस्ट्री. आता हा मी कोइन्सिडन्स समजतो. माय एंटायर लाईफ चेंज. नाउ सायन्स कॅनॉट एक्सप्लेन दॅट. No. बऱ्याच वेळा इंट्युशन Yes. आपण विचार करत असतो, उत्तर येत नाही हे नाही. आणि मध्ये मी पाहिलेलं आहे की सडनली एक साधारण मला 4ला जाग येते आणि त्याचं उत्तर सापडतं. Correct. अरे व्हाय नॉट दिस. माझ्या आयुष्यात अनेक वेळा झालंय, हो. कळलं का? आणि असे अनेक प्रसंग येतात विच यू कॅनॉट एक्सप्लेन बाय सायन्स, टू बी ऑनेस्ट. So, आपण म्हणाल की आपण डू यू बिलीव्ह इन गॉड?
पूजा करता का हो. तुमचं हे वगैरे. हो. मी म्हणे येस आय हो. डू बिलीव्ह. मी गणेश भक्त आहे. येस. माझ्या घरी आला तर आमच्याकडे जवळजवळ 75 मूर्ती आहेत गणेशाच्या. आमची 5 दिवसाची हे असते पूजा असते म्हणजे लहानपणापासून. येस. कळलं की नाही. आणि एक विश्वास आहे. आता आम्ही कोल्हापूरला जेव्हा मी गेलो, हो. पुस्तकाचं प्रकाशन होतं. मी अंबाबाईला जाऊन आम्ही दर्शन घेऊन आलो. आणि तुम्हाला मी खरं सांगतो, मी ज्या फेऱ्या मारत होतो ना, त्या भिंतीला असं डोकं मी लावलं आणि मला रडायलाच आलं. तुम्हाला मी सांगतो. ते एक वेगळंच आहे. अँड आय कांट एक्सप्लेन इट बाय सायन्स. यू कांट. आय थिंक वी हॅव टू बी हंबल ॲज सायंटिस्ट. कळलं का? आणि वी हॅव टू ॲक्सेप्ट दॅट देर इज समथिंग बिगर दॅन व्हॉट वी अंडरस्टँड. पण श्रद्धा असावी, अंधश्रद्धा असावी. आज तुम्ही पहा, मला ती एक काळजी आहे की आपण एक म्हणतो की मंगलायान, मार्स ऑर्बिटर मिशन, पहिल्या अटेम्प्टमध्ये आपण गेलो तिकडे, नाही का? व्हेरी प्राऊड. पण त्याच वेळी ह्या मुलीला मंगळ आहे म्हणून तिचं लग्न होत नाही. हे चुकीचं आहे. जोपर्यंत असा समाज राहील, गणपती दूध पितो. अरे काय? आणि सर्वात मोठ्या रांगा लंडनमध्ये लागल्या, इथे नव्हे. So once an Indian, wherever he goes is always an Indian. नाही तर त्यातला एक सूक्ष्म फरक आहे, तो लक्षात ठेवायला. So mathematics is the cradle of all creations. भारताने जगाला शून्य दिला, पण मॅथमॅटिक्सनी तुमचं एक खूप मोठं पर्सनल इक्वेशन सॉल्व्ह केलं. And it gave you, if I may say, the future Mrs. Vaishali Mashelkar. So, you know so much about my life, more than me, it looks like. या ते खरं आहे, कारण तिचं काय होतं, माझ्या आईची आणि तिच्या आईची मैत्री होती आणि ती जरा गणितात कच्ची होती. तर तिने म्हटलं की हिला गणित शिकव आणि आमच्या आयुष्याचं गणित बदललं. So today's podcast will be incomplete if we don't talk about your children. So tell us about Shubhra, Ameya, Shruti. How are they carrying forward your legacy? Yeah. Wow. My legacy not in terms of science. Absolutely. But my legacy in terms of doing good. Simple. Yes. तर त्याच्यामध्ये म्हणजे सर्वात मोठी मुलगी म्हणजे श्रुती. She has done a master's degree in communications. Yes. आणि हे सुशील, तिचा नवरा, he is a fantastic human being. मी त्याला सन इन लॉ म्हणत नाही. ही इज माय सेकंड सन. अत्यंत हे आहे. तर ते दोघे साऊथ आफ्रिकेत होते त्यावेळी शी डिड सम. पण नंतर आई झाल्यानंतर शी हॅज कम्प्लिटली डिवोटेड हरसेल्फ टू हे. पण तिच्यातले गुण असे आहेत की आम्ही तिला आमची दुसरी आई म्हणतो. म्हणजे आई परत जन्माला आली असं वाटतं. इन टर्म्स ऑफ कंपॅशन, केअरिंग, सगळ्या जगाची काळजी असते तिला. सर, तुम्ही वेळ कसा दिलात हे सगळं घडवायला? दुसरी मुलगी आहे शुभ्रा. शुभ्रा, मी डायरेक्टर जनरल होतो CSIला, तेव्हा तिने लेडी श्रीराम कॉलेजमधनं पॉलिटिकल सायन्स केलं. पण नंतर तिला अमेरिकेमध्ये ती गेली आणि तिथून तिने लॉ केलं. अँड शी हॅज बिकम अ ग्रेट लॉयर टुडे. म्हणजे आता आय एम व्हेरी प्राऊड टू से दॅट ड्युरिंग लास्ट आय थिंक 3 or 4 months ago, the top ranking of the top 10 lawyers in Atlanta had come. So it runs in the blood. Yeah. ती फार हे आहे. शी इज सेटल्ड. आणि सर्वात धाकटा म्हणजे अमेय, माझा मुलगा. अमेय डिड इकॉनॉमिक्स अँड देन ही वेंट इन टू IT, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. वर्कड अंडर डॉक्टर विजय भटकर. वर्कड विथ मायक्रोसॉफ्ट ऑल्सो. आणि आता स्टार्टअप्सचं जे आहे ना, तर जिओजेनेक्स्ट इज द बिगेस्ट ॲक्सिलरेटर, ज्याला कॉर्पोरेट ॲक्सिलरेटर म्हणतात. ही हेट्स दॅट. अँड ही हॅज मेड सॉर्ट ऑफ क्वाईट अ बिग नेम. नाव युअर क्वेश्चन अबाउट वेळ कसा दिला. सर्वप्रथम 2 स्त्रियांमुळे मी आज आहे. एक म्हणजे माझी आई आणि दुसरी म्हणजे वैशाली. कारण आय वर्क 24/7. त्यामुळे मुलांची काळजी, त्यांचं हे करणं, कधीही तक्रार न करता, एकदाही तक्रार न करता शी हॅज टेकन केअर ऑफ. दॅट इज वन. दुसरं असं असतं की वेळ किती देता हे महत्वाचं असतं. द क्वालिटी ऑफ टाइम यू गिव्ह अँड व्हेन, जेव्हा आवश्यकता असते तेव्हा. एक उदाहरण सांगतो अमेशच्या बाबतीत. ही हॅड डन बॅडली इन अ पेपर अँड ही वॉज प्रिपेअर्ड टू थ्रो अप द टॉवेल्स. आणि मला इतकं त्याचं हे झालं होतं.
ॲज लक वूड दॅट इज व्हेअर द गॉड कम्स इन. करेक्ट. काय झालं की मी ह्याच्यामध्ये होतो धनबादमध्ये, माझ्या सेंट्रल फ्युएल रिसर्च इन्स्टिट्यूटला माझा कार्यक्रम होता. हो. डॉक्टर इराणी, हं. जे इराणी ह्याच्यात होते आपल्या ते टाटा स्टील, ओके. त्याचे ते ह्याच्यामध्ये होते जमशेदपूरला. ओके. तर ते म्हणाले मी तुला प्लेन पाठवतो, हो. आपण प्लेनने एकत्र जाऊ, कारण आमची फॉलोइंग डे टाटा रिसर्च डिझाईन डेव्हलपमेंट सेंटरची मीटिंग होती, ज्याचा मी होता. तर बरोबर. आम्ही दोघे प्लेनने आलो बरं. आणि मी योग्य वेळेत आलो, हं. कारण संध्याकाळ झाली होती हं. आणि वॉज इन कम्प्लीट Tears. ह्याच्यामध्ये टीयर्स. तर म्हटलं डोंट वरी, काही अभ्यास वगैरे करू नको, चल आपण फिरायला जाऊ. ओके. आणि फिरायला गेलो. म्हणजे लोकांना आश्चर्य वाटेल की नाही हो. चल बसा आता हो, मी हो. तुझ्यावर, तसं काही केलं नाही. किंवा उपदेश नाही दिला. आणि त्याला जाताना हां. मी एक हे सांगितलं. तर काय झालं होतं एकदा की नंदू नाटेकर, सुनील गावस्कर आणि मी, तर नंदूने आम्हाला घरी जेवायला बोलवलं. आता नंदू नाटेकरने बॅडमिंटनमध्ये, सुनील गावस्करने क्रिकेटमध्ये आणि मी सायन्समध्ये. सायन्समध्ये. आम्ही काहीतरी केलं, हो. अचीव्ह केलं होतं. हो. पण सचिन, आपलं सुनील गावस्कर इज माय हिरो. ओके. हेल्मेट नसताना हो. कळलं का ते फास्ट बॉलर्सनं तो कसा खेळला हे, आणि 774 रन्स मला अजून आठवतं वेस्ट इंडिजमध्ये 1971 मध्ये केलेले. राईट. तर मी म्हटलं अरे तू कसं हे सगळं हे केलं. तर करतोस. त्याने काही मंत्र सांगितले मला. हो. त्यातला पहिला मंत्र म्हणजे असा की वेस्ट इंडिजच्या टूरला तो काहीतरी 21 वर्षाचा होता त्यावेळी, हं. आणि तुम्हाला माहिती आहे जे हाईट शॉर्ट. कमी आहे, येस. आणि तुम्हाला माहिती आहे वेस्ट इंडिजचे बॉलर्स म्हणजे त्याच्या दुप्पट हाईटचे, हो. आणि ते लांबून असे यायचे धावत. इंटिमिडेटिंग. म्हणजे तो म्हणतो आम्हाला असं बघायला बघायला लागायचं, लागायचं. आणि बॉल मिस व्हायचा. हो. बॉल मिस झालं की सगळं हसं होतं ना, हो. स्टेडियम एंटायर हो. गोज लाईक दॅट. ॲट दॅट टाइम यू आर अ डिफिटेड पर्सन. येस. तर तो म्हणाला आय हॅड डेव्हलप्ड अन ॲबिलिटी वेअर वेन आय टूक द नेक्स्ट बॉल येस. आय वुड टेक अ पॉज, जस्ट फॉरगेट The द last प्रिव्हियस ball. बॉल ॲज दो इट नेव्हर हॅपन, वाव. आणि मग खेळायचो मी. तर मी त्याला हे सांगितलं. हं. म्हटलं See how he did what it. a fantastic. Oh, The following day he absolutely. did fantastic. म्हटलं तर ते हे झालं तर करूच नकोस. आपण सुद्धा आयुष्यामध्ये हं. अरे हे झालं असतं, अरे हो ना, हे हो झालं ना, असतं, हो हे ना. करत असतो. हो. सो थिंकिंग अबाउट द वर्ल्ड, दॅट्स वाय द न्यू मंत्र इज आय ओनली थिंक ऑफ द फ्युचर, हं. बिकॉज दॅट इज वेअर आय एम गोइंग टू स्पेंड द रेस्ट ऑफ माय लाईफ. ॲब्सोल्युटली. आपण इतिहास आपला परत परत काढून काय उपयोग आहे? याला डिलीट करतो आपण, काय काय, व्हाय Why? व्हाय Let's just What focus. has happened. Let it That's go. it. आपल्या आयुष्यामध्ये जे घडलेलं आहे ते घडलेलं आहे. राईट. कळलं की नाही, ते परत आणता येत नाही. बरोबर आहे. एखादी व्यक्ती घरातली नाही जाते, आणत. हे नाही होतं ते आणत. होतं, ते परत आणता येतं नाही का? आणत. सो यू हॅव टू ॲडजस्ट टू इट. तर हा जो सुनीलचा मंत्र आहे हा फार महत्वाचा आहे. खरं आहे. आणि त्यामुळे इवन वेन यू आर सेलिब्रेटिंग, मी तेच मी म्हटलं, हो. आय जस्ट सेलिब्रेटेड माय 1 जानेवारी इज माय I बर्थडे. know. I know. तर वी सेलिब्रेटेड इट. Yes. And at that time, when people were congratulating me, Oh. I said, let me celebrate the first day of the rest of my life. The way you look at it is very important. Very important. Very important. नाही का? खरं आहे. Yeah. So that's what. येस. आत्तापर्यंत मिळालेली सगळ्यात उत्तम गुरुदक्षिणा, दॅट विच टच्ड युअर हार्ट, माइंड अँड यू, अशी कुठली आठवतीये? Gurudakshina in terms of my experiences and Or in learnings. terms of your student, any special innovation that touched you? Oh, yeah. There are many like that. आणि ज्याच्यामध्ये I always believe that science must benefit society. Like NCL मध्ये आम्ही हो. एक जलशक्ती हो. नावाचा एक हे शोधून काढला होता, आणि त्याच्यामध्ये इफ यू टेक 1 ग्रॅम इट कॅन ॲब्सॉर्ब 500 ग्रॅम. कॅन यू जस्ट इमॅजिन? अगस्तीने बापरे. जसं आपण म्हणतो ना बापरे. समुद्र हे केला तसं, पण त्याचा उपयोग आम्ही याच्यामध्ये वेस्टर्न वर्ल्ड यूज टू मेक यूज ऑफ सच सुपर ॲब्सॉर्बिंग पॉलिमर्स फॉर बेबी डायपर्स आणि इतर हे. ओके. आम्ही त्याचा वापर शेतीसाठी केला. करेक्ट. त्याचं कारण असं की आपण पाहिलं असेल, पेरणी होते, पाऊस येतो आणि नंतर जातो, हो. आणि 15 दिवस येत नाही, मग ते मग पीक काय? जातं. बरोबर. तर अशा वेळी आम्ही ते एक सीड कोटिंग, त्याला जर याने कोटिंग केलं, पहिला हो. पाऊस आला हो. की ते सगळं ॲब्सॉर्ब करतं स्वेल. आणि पुढचे 15 दिवस ते देत राहतं उत्तम. त्याला. कळलं का? Right. अशा प्रकारचे.
आणि दॅट्स वाय आय सेड यू कॅन डू सायन्स ॲज वेल ॲज मेक सोशल अँड इकॉनॉमिक सेन्स. आपण जे सुरुवातीला सुरुवात म्हणालात म्हटलो ना, तेच. दिस मेक सोशल सेन्स, दिस मेक इकॉनॉमिक सेन्स डेफिनेटली. फॉर द फार्मर्स. डेफिनेटली. तर असे अनेक ह्याच्यामध्ये Right. हे But झाले. just one I wanted, या या the शुअर one which is शुअर special for you. शुअर शुअर. We have to talk about the special date in your life, that is 17th July 1998. हो. And why is it important is आपण सांगितलं तर जास्ती बरं होईल. ज्या दिवशी आपण हो साईन हो केलं. हो या. तर एक सांगतो मी आपल्याला, सायंटिस्ट असल्यामुळे हो. आपल्याला आपली महत्वाकांक्षा नेहमी नोबेल प्राइज मिळवायची. हो. दॅट इज द अल्टिमेट. हो. जसं स्पोर्ट्समनला ऑलिम्पिक मेडल म्हणा करेक्ट. किंवा तसं. तर मी इंजिनिअरिंग सायंटिस्ट आहे, तर त्यामुळे मला ते मिळणं कठीण असतं नोबेल बरोबर. प्राइज. बरोबर. पण तरीसुद्धा नोबेल प्राइज नंतर सर्वात मोठं हो. काय, तर ते फेलोशिप ऑफ रॉयल फेलोशिप ऑफ सोसायटी, रॉयल FRS. सोसायटी. आणि म्हणजे रामानुजन, रामन वगैरे अशी सगळी मंडळी फेलोज झालेली आहेत. आणि इंजिनिअरिंग सायन्स हा माझा विषय आहे, पॉलिमर इंजिनिअरिंग सायन्स वगैरे, इंजिनिअरिंग सायन्स इन पर्टिक्युलर. तर 360 वर्षामध्ये आतापर्यंत FRS फक्त 3 इंजिनिअरिंग सायंटिस्टना ती फेलोशिप मिळाली मिळाली होती. सर्वात. येस. त्यातले एक म्हणजे रोद्दम नरसिंहा, ते नाही आहेत ओके. आता. दुसरे माझे गुरु प्रोफेसर एम शर्मा. शर्मा. दुसरे म्हणजे 360 वर्षात आम्ही फक्त दोघे आहोत. दोघं. आणि त्यामध्ये FRSचं महत्त्व काय असतं, की म्हणजे ते सर्वात मोठा मान ते तर झालंच. हो. पण तुमचं वेन यू आर ॲडमिटेड टू रॉयल सोसायटी, द प्रोसेस थ्रू विच यू गो, येस. त्यांनी ते पुस्तक म्हणजे हे आपलं इंग्लिश पीपल आर व्हेरी डिसिप्लिन. व्हेरी डिफरंट. तर त्यांनी ते पुस्तक जिथे न्यूटनने सही केली होती, हो. ते सगळं पुस्तक, येस. त्या पुस्तकात तुम्हाला त्याने जशी शाई, ओ. दौत, हो. टाक सगळं सेम. तशी सही करावी लागते अरे त्या बाप. पुस्तकात. आणि ते प्रॅक्टिस करून घेतात आधी. कारण त्याच्यामध्ये त्यांची कंडिशन काय आहे, की तुम्ही जास्त शाई घेतलीत येस. तर हे स्पॉईल होईल. बरोबर. कमी शाई घेतली तर तुम्हाला दोनदा हे करावं लागेल. तर So, त्यामुळे त्याचं सुद्धा ट्रेनिंग. तर त्याची प्रॅक्टिस करून घेतात आधी. माझ्याबरोबर एक नोबेल लॉरेट होते, ते पण FRS होणार होते. ते मला म्हणाले, नोबेल प्राइज मिळणं सोपं होतं, हे कठीण आहे. येस. आणि मग आम्हा सगळ्यांना त्या पुस्तकातल्या कुठल्याही एका सायंटिस्टची सही बघायची परवानगी असते. आणि बहुतेक सगळी न्यूटनची सही बघतात. बरोबर आहे. कळलं का? अर्थातच. आणि ती अशी म्हणजे आपल्याला वाटतं न्यूटन म्हणजे त्याने मोठं पानभर अशी सही केली. हो, कुठेतरी अपॉलॉजेटिक एवढी सही आहे त्याची. But तर you are हे so भाग्य lucky. मिळायचा मला आनंद आहे आणि दुःखही आहे. आनंद अशासाठी आहे की 360 वर्षात एकच महाराष्ट्रीयन ज्याने ही सही केलेली Which आहे. is why I दुःख wanted. असं आहे की एक मशेलकर का? थाउजंड्सची गरज आहे. गरज आहे. सर त्याच्यासाठी आय नो वी आर रनिंग शॉर्ट ऑफ टाइम, पण इम्पॉर्टंट इज की असा दिवस कधी आहे, लाईक फ्रॉम बिंग कन्सिडर्ड ॲज अ थर्ड वर्ल्ड कंट्री, इंडिया इज नाव पोटेन्शियली बिंग कन्सिडर्ड ॲज द थर्ड मोस्ट पॉवरफुल कंट्री इन द वर्ल्ड. सो घराघरामध्ये माशेलकर किंवा मूल जन्माला आलं की डॉक्टर किंवा इंजिनियर म्हणण्यापेक्षा सायंटिस्ट बनवूया, यासाठी आपण काय करूया? आणि त्याचं असं आहे की सायन्सची गोडी त्यासाठी 22 सर पाहिजेत, हो. थोडक्यात हो. सांगायचं तर. हो. हो. कळलं की नाही? दॅट वन मोमेंट चेंज मी. आणि तुम्ही मगाशी मला विचारलं की शिक्षकाविषयी. मला आठवतं जेव्हा मी सायन्स काँग्रेसमध्ये हे लेक्चर दिलं आणि 5 न्यू पंचशील फॉर द न्यू मिलेनियम, येस. आणि त्याच्यात भावे सरांचा मी उल्लेख केला. त्याच्यानंतर आम्ही हे जेवणासाठी बसलो होतो. अटलजी होते, हो. त्यांच्या बाजूला मी इथे होतो, डॉक्टर कलाम होते आणि नोबेल लॉरेट होते. हो. जॉ मेरीलेन एक होते आणि रिचर्ड अर्न्स्ट, हो. दोघे. आणि ते दोघेही असे त्या भावे सरांच्या कथेमुळे असे भारावून गेले प्रेरित. होते, प्रेरित झाले होते. हो. तर ते म्हणाले की आमच्याकडे असे भावे सर नाही आहेत. कळलं की नाही? त्याची आवश्यकता आहे वगैरे. तर अटलजी माझ्या बाजूला बसले होते. ते मला म्हणाले, मशेलकर जी, आपको पता है आजकल भावे सर क्यों नहीं होते? तो म्हटलं, नहीं सर. ते म्हणे, क्योंकि आजकल समाज में उनको प्रतिष्ठा नहीं है. ज्या समाजामध्ये आपण गुरुर्देवो भव म्हणतो, हो. पण त्या गुरूंना जर आपण मान दिला नाही,
तर समाज कसा हे होईल. तर बरोबर हे आहे. फार सो महत्वाचं आहे. हा भाग महत्वाचा आहे. आधी टीचर्स हॅव टू हां, बी या गिव्हन द ड्यू क्रेडिट. ॲब्सोल्युटली. आय थिंक व्हेन वी से नाऊ Google इज माय गुरु राइट, असं राइट, झालेलं आहे. राइट. तुम्हाला एक म्हणजे वेळ जातोय तरी येस, हे सांगणं माझ्यासाठी महत्वाचं येस, आहे. येस. कसं विद्यार्थी आजचा बदलतो आहे. हो. माझ्या घरी माझे मित्र आले होते एक कोविडच्या ह्याच्यामध्ये होते ऑक्टोबर 20 मध्ये. त्यांचा नातू 8 वर्षाचा आणला होता. हं. तर देन ही सेड समथिंग व्हेरी इंटरेस्टिंग. ही सेड वी हॅव अ प्रॉब्लेम विथ दिस चाइल्ड. हां, म्हटलं व्हॉट इज इट? हां. ही नोज एव्हरीथिंग. तर म्हटलं हाऊ कॅन दॅट बी अ प्रॉब्लेम? तर म्हटलं बस तुझ्या आवडीचा विषय कुठला? हो. सर्व. अरे तरी सुद्धा मग त्यावेळी कोविड चालू होतं ना. म्हटलं बायोलॉजीवर बोलायला लागलो. तर म्हटलं मला व्हायरस आणि बॅक्टेरियामधला फरक सांग. तर करेक्ट 8 उत्तर. वर्षाचा मुलगा. वॉव! मग मी म्हटलं थोडा बार रेज करूया. अरे मी असं ऐकलंय की याचे व्हेरियंट येत आहेत हो. व्हायरसचे. येस. कळलं की नाही? म्युटेशन होतं. म्युटेशन म्हणजे काय? लगेच उत्तर दिलं. मग बार रेज केला आणखी. म्हटलं अरे स्पाइक प्रोटीन म्हणजे काय? अरे बापरे! अप्रॉक्सिमेटली ही वॉज उत्तर क्लोज. दिला. तर मग आम्ही DNA वर आलो. हो. तर मग मी माझं आयपॅड होतं. हो. ते आयपॅड काढलं आणि एक फोटो दाखवला. बरोबर. कारण DNAचं जे स्ट्रक्चर आहे हो. दॅट वॉज डिस्कवर्ड बाय वॉटसन अँड क्रिक. ओके. आणि आय वॉज हॅव्हिंग ब्रेकफास्ट विथ वॉटसन. माय ते गॉड! पिक्चर होतं. हा एक जुना फोटो. तर म्हटलं हे कोण? सांगता आलं नाही. हो. कारण ते वृद्ध झाले होते. बरोबर. तर म्हटलं वॉटसन. ठक वॉटसन वॉटसन अँड क्रिक क्रिक. नोबेल प्राइज. पण त्याच वेळी एका स्त्रीला ते मिळायला पाहिजे होतं. हो. आणि ही वॉज राईट. कारण तिने तो एक्स रे डिफ्रॅक्शन पॅटर्न बेस्ड ऑन व्हिच दे गॉट द डबल हेलिकल स्ट्रक्चर. तिला दिलं नव्हतं. 8 वर्षाचा मुलगा मला हे सांगतोय. तर मी म्हटलं अरे कुठलं हे आहे ज्याला 2 नोबेल प्राइजेस मिळालेत हो. सायंटिस्ट. हो. ठक्कन मॅडम क्युरी. ओह! अरे म्हटलं नाही लायनस पॉलिंगला पण 2 मिळाले. नो सर. द फर्स्ट वन was for science, second was for peace. माय गॉड! Then I asked, I asked his father. I said, "You are not a scientist. हाऊ डज ही नो His सो मच? grandfather know so much." येस. They said nothing. We are giving him access to Google. Google is his guru. हं. So the new generation, आता you can imagine. पण येस. अर्थात त्यांना मी सांगितलं की he's येस. using his brain येस. as a storage. येस. He has to use it as a processor. ॲब्सोल्युटली. And for that you require a teacher. व्हेरी वेल सेड. व्हेरी वेल सेड. सो You- गुरुला सबस्टिट्यूट नाही. ॲब्सोल्युटली नाही. कळलं की नाही? आजही गुरुर्देवो भव म्हणा, 1000 वर्षांनी पण गुरुर्देवो भव म्हणा. येस. गुरुवर सर माझी श्रद्धा आहे. या गुरूंनी जे तुम्हाला बनवलं, एक मुद्दामून एक छोटासा किस्सा आपण विल थ्रो लाईट अपॉन इट अँड देन कन्क्लूड. मायक्रोसॉफ्ट च्या ॲडवायझरी बोर्डवरती तुम्ही होतात आणि बिल गेट्सशी तुमची भेट झाली. इट इज इम्पॉर्टंट दॅट यू टेल आवर व्ह्युअर्स की बिल गेट्सच्या त्या मुलाखतीमध्ये बिल गेट्स तुम्हाला चाइल्डहुडबद्दल म्हणाले की माझ्या वडिलांनी मला लहानपणी सो अँड सो दिलं होतं. प्लीज एलॅबोरेट ऑन दॅट अँड देन विल कम टू आवर लास्ट Yes, क्वेश्चन. well, it was no Bill Gates had some other incident. It was not Okay. this. Okay. Actually, what happened was that the Microsoft uh, chief technology officer Yes. and I Yes. had a dialogue. And within that dialogue, he told me how his sort of father Father had gave given him computer to play with. Right. And he asked me, Dr. Mashelkar, what did you have? In your how did you childhood. वगैरे. तर मी म्हटलं, this was my computer. This आणि is the then I only told thing. him, आणि त्याला नंतर मी सांगितलं की when I was in 5th standard, Right. माझे मामा त्यावेळी हयात होते, ते एका वर्षाने गेले हरिश्चंद्र त्याच्याला. मामा. Yes. हरिश्चंद्र. तर त्यांनी मला म्हणजे एकम दशम शतम सहस्त्र दशसहस्त्र लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज खर्व निखर्व महापद्म शंकू जल्दी अत्य मध्य परार्थ 10⁻0 to 10⁻18 शिकवलं होतं. म्हटलं बापरे. दॅट इज माय कम्प्युटर. त्याला सांगितलं त्यावेळी. आणि हा जो भाग आहे ना की आजकाल काय म्हटलं तरी इंटरनेट. सिरीला नाही हे सिरी Oh. आणि मग आपण Oh, yes. बोलतो किंवा गुगलला जातो. हो. हे माझ्या मते चुकीचं आहे. Right.
कळलं का? ते नंतर यायला हवं. हे यायला लागलं. आणि दुसरं काय, मॅथमॅटिक्सचं महत्त्व लोकांना कळत नाहीये. हम्म. मी ह्याच्यामध्ये साऊथ आफ्रिकेला गेलो होतो नेल्सन मंडेला आल्यानंतर आणि रेजिम चेंज झाल्यानंतर. आणि त्यांनी रिव्ह्यू कमिटी केली होती आणि त्याचा मी अध्यक्ष होतो. आणि मी त्यावेळी पाहिलं, कारण ब्लॅक्स आणि व्हाईट्स होते ना. ॲक्च्युली द व्हाईट्स युज्ड, दे डिप्राइव्ड देम ऑफ एज्युकेशन इन मॅथमॅटिक्स, अरिथमॅटिक वगैरे. ब्रेन डेव्हलपमेंट होत नाही. कॅन यू जस्ट सी द इम्पॉर्टन्स ऑफ दॅट? येस. हे जे कोणी पालक ऐकत असतील किंवा विद्यार्थी ऐकत असतील, Very important प्लीज, message. मॅथमॅटिक्स इज द कोर. डोंट You फॉरगेट teach maths and everything else is taken एव्हरीथिंग care एल्स of. विल फॉलो. Absolutely. हे आज एम्फसाइज होत नाहीये. हे फार महत्वाचं आहे. Somewhere we need radical changes Radical in changes. our विचारधारणा, in our system, in our policies. तर ते कुठेतरी will start showing the India 2035 that Dr. Raghunath Mashelkar has envisioned. Absolutely. You're right. So that brings us to our last question. We always conclude SoulSome with Sarika with one question, and that is one lesson that life taught you and that you would like to share with our viewers. Well, I would say that in my 80 years, I've learned a lot. Right. More by making mistakes rather than by doing things correctly. So I like to share those. Sure. These are called 5 Mashelkar mantras. Right. The first mantra is, aspirations are your possibilities. Keep them high. When I joined National Chemical Laboratory, for example, we were copying, we were reverse engineering. True. 1989, 2 years Oh. before liberalization. And anytime we did anything which was new, I went to industry, they would say, but have they done it? Oh. So I asked myself, am I going to copy rest of my life? I said, National Chemical Laboratory will be international Chemical Laboratory. and we'll export our knowledge to the rest of the world. People thought he's a dangerous optimist. Don't believe it. Somebody came to me and said, do you realize that the R&D budget of General Electric is 2.5 times India's R&D budget? My God. I said, it's not the power of the budget that matters, it's the power of idea that matters. And since you talked about that, we'll take on G. Right. And we took on G. And there was some breakthrough that we had. I will not get into technical details. True. And in their own area, where they were leaders, 40% polycarbonate they used to make. We licensed patents in polycarbonate to them. Wow. 2 वर्षामध्ये. We licensed 3 patents for $1 million. That was the first reverse transfer of technology. नाहीतर आपण नेहमी असे जात होतो. हो. मागा. असं नाही. असं पाहिजे. खरंय. And we did that. खरंय. That was because aspiration. National Chemical Laboratory will become International Chemical Laboratory. That's the first one. Right. The second is purpose, perseverance, and passion. You have to have big purpose, not just for yourself, for the society, for the nation. ध्रुवतारा आपण ज्याला म्हणतो तसं असणं. Right. आणि perseverance. Winners are never quitters, quitters are never winners. True. कळलं का? मी हे आयुष्यात पाहिलेलं आहे. सोडलं नाही. हे फार महत्वाचं, हे करायला पाहिजे. चिकाटीने. मग ते पॅटर्न्सची लढाई म्हणा, दुसरं काही म्हणा. So that you have to do. And therefore, I interpret fail in a different way, FAIL, first attempt in learning. Oh, lovely. As long as you learn from that. Yes. Your best guru is your last mistake, as long as you learn from that. That's the second part. The third part is when you keep on knocking on the doors, they don't open. Create your own door. Why not? When I came back in 1976, India was a very poor country. Didn't have any foreign exchange. Yes. I was trained in rheology and non-Newtonian fluid mechanics, and I wanted a Weisenberg rheogoniometer, model R18. I still remember the model. It would take 2 years because no foreign exchange, so digitally clearance, not manufactured in India certificate. So it has to go through the protocols. Oh. I said, I'm not getting that equipment. What is the equipment God has given me? This. What can I do with it? Mathematical modeling and simulation. Okay. I created my own window. And India's highest science prize is Shanti Swarup Bhatnagar Prize for scientists under 45. Yes. 2017 मध्ये काम करायला सुरुवात केलं आणि 5 वर्ष मिनिमम हे लागतं. 2022 मध्ये मला भटनागर प्राइज. Yes. If I had
जस्ट बीन नॉकिंग ऑन दॅट डोअर आणि ती इक्विपमेंट येते, कधी इक्विपमेंट येते, तर काय आजही झालं असेल, मागतच असतो अजून आपण. मागतच असतो. खरंय. दॅट इज ॲक्च्युली द सॉर्ट ऑफ आय वुड से द गेम चेंजर. इट वॉज अ गेम चेंजर माझ्या ह्याच्यामध्ये. द नेक्स्ट वन इज ऑप्टिमिझम, पॉझिटिव्हिझम. हल्ली देशात मला तुम्ही न्यूजपेपर वापरला की मला आय नीड अ गुड न्यूजपेपर. येस, तुमच्या लक्षात आलं का? बरोबर आहे. फार महत्वाचं आहे. सो आय ऑलवेज हॅड पॉझिटिव्ह ॲटिट्यूड इन माय लाईफ आणि इट क्रिएट्स अ मॅजिक. मी पाहिलंय It does. स्वतःच्या ह्याच्यामध्ये सुद्धा. दिल्ली युनिव्हर्सिटी, Yeah. मला त्यांनी बोलवलं होतं फिजिक्स टीचर्स असोसिएशनने इनॉग्रेशन करायला काहीतरी. आणि त्यावेळी दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये बरीच खळबळ चालू होती आणि माझं तो कार्यक्रम संपल्यानंतर ते मोर्चा घेऊन व्हाईस चान्सलरच्या ह्याच्यावर जाणार होते. बर. सो द पर्सन हू introduced me with the FRS, whatever. I don't think I was FRS then. पण ते काय असेल ते बोलले. As you all know, we are in coma. Oh. And Dr. Mashelkar will tell us what to do. आता इथून तिथपर्यंत जायला वेळ होता मला 5 सेकंदात. So I said, ladies and gentlemen, I have never addressed 500 people in coma so far. But maybe the person who said coma meant a comma. Oh. We are at a comma. ह्याचा अर्थ काय? You have written part of the sentence, you are taking a pause. Yes. It is up to you to write the next. And then the second line, then the para, then the page, then the chapter. And then it can history. be a golden chapter. Yes, absolutely. So why don't we look at it Correct. not as a comma, but a As a comma. comma. त्याची गंमत सांगतो तुम्हाला. ते केलं माझं भाषण वगैरे, वोट ऑफ थँक्स झालं, मी गेलो. Oh. त्याच्यानंतर त्यांचा डायलॉग सुरू झाला. ते सगळे तयारीत होते जायचं. Oh. अरे वाय शुड वी गो, लेट थिंक, व्हॉट डिड डॉक्टर मशेलकर से? Pause. कॉमा, Yes. कॉमा, विचार करा. Yes. आणि दे ड्रॉप गोईंग देअर. Wow. दॅट द पॉवर ऑफ पॉझिटिव्हिझम. Yes. म्हणून माझं जे रिइन्व्हेंटिंग इंडिया हे जे पुस्तक आहे, त्यातलं जे कव्हर पेज आहे, Yes. कळलं का? Yes. त्याच्यामध्ये तुम्हाला असं मी सगळीकडे अंधार आहे आणि ह्याच्यात बोलतोय असं आहे. गोव्यामध्ये माझं लेक्चर होतं, ते कोसंबी मेमोरियल लेक्चर. Okay. कळलं? इट वॉज अ सिरीज. Okay. मी डॉक्टर APJ अब्दुल कलाम आणि करण सिंग वगैरे अशी ती लेक्चर्स होती. तर माझं पहिलं लेक्चर होतं आणि त्याच्यामध्ये मी ते पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हटलं की वेन देर इज वी आर सिटिंग लाईक दिस अँड सपोजिंग इलेक्ट्रिसिटी गोज ऑफ, वी स्टार्ट कर्सिंग द गव्हर्नमेंट. But one of us has the sense of going and getting a candle and everything lights up. So Times of India correspondent was there and he heard that, and following day in Times of India there's a cover page. Wow. You know, light in darkness, and that became the cover page of my book. Reinventing India. Yeah. Yes. So it is the way you think, basically. The way you look at life. So these are 4 lessons from my life. The 5th lesson from my life is the following. There is no limit to human achievement, no limit to human endurance, there is no limit to human imagination. आपण मराठीत म्हणतो ना, जे न देखे रवी ते देखे कवी. देर नो लिमिट. अगदी बरोबर ना? येस. तर माझ्या आयुष्यातला एक्सपिरियन्स सांगतो. मी FRS झालो. FRS एज आय सेड 360 वर्षामध्ये एकुलता एक महाराष्ट्रीयन वगैरे वगैरे. तर माझे गुरु आहेत प्रोफेसर CNR राव, प्रोफेसर शर्मा, ज्यांच्या हाताखाली मी PhD केली, आणि नंतर प्रोफेसर CNR राव, भारतरत्न. बरोबर. तर मी त्यांना फोन केला. तर मला वाटलं ते आनंदाने, ते काय म्हणाले, नॉट बॅड. त्याच्यानंतर मी वर्ल्ड अकॅडमी ऑफ आर्ट्स अँड सायन्सचा झालो. म्हणजे 1780 पासून फक्त 7 भारतीय. कळलं की नाही? त्यांना फोन केला, नॉट बॅड. मग म्हटलं यांना 7वा 3रा वगैरे काय चालत नाही. फरक नाही. तर US नॅशनल अकॅडमी ऑफ इन्व्हेंटर्सचा मी पहिला भारतातला. बरोबर. म्हटलं आता ते नक्कीच खुश होतील. फोन केला त्याला, परत नॉट बॅड. मी म्हटलं, देन आय गॉट अपसेट. म्हटलं, सर व्हॉट डू आय हॅव टू डू टू इम्प्रेस? दॅट यू विल से. सो ही सेड, Ramesh, again he called me Ramesh. Ramesh, you are climbing on a ladder of excellence, which is unlimited. It is limitless. The only limit is what you put on your. You have to say, my best is yet to come. Oh, lovely. And therefore my advice, is that every day in the morning when we get up,
We should say, my best is yet to come, and today is going to be the day. And you will do it. When you're 30, 40, 50, 60, 70, 80, 90. Doesn't matter. Every day. It doesn't matter. And when I say, my best is yet to come, it's not just for me. It's my for society, everyone, for my yes. nation. Yes. And if each of our billion Indian citizens do that, Imagine where will we'll India, take. where will India be? A Right up there. superpower. Superpower. That's it. Just like you have imagined it. As simple. Thank you. Thank you you. so much. Thank you. Actually, there is so much more, but obviously we have to make sure that everything gets over in time. And just like they say, all good things do come to an end. Yes, thank you. So has this podcast. Thank you. It has been a privilege. Thank you. But sir, I have to genuinely thank you for sparing your invaluable time for us. SoulSome with Sarika वरती आज तुम्ही आलात. Actually, माझं जीवन सार्थक झालं. Thank you. I'm like so overwhelmed that I am speechless. Thank you. Thank you. Thank you. Thank you so much. The pleasure and privilege was entirely mine. Thank you. Dhanyavad. Today, I'm not going to ask our viewers if you liked it because I know you did. Do like, share, subscribe, and comment on SoulSome with Sarika, where we bring to you yet another person behind the persona. Till then, take care, guys. Remember, life is short, so live it fully, love unconditionally, and laugh out wholeheartedly. Thank you, and God be with all of us.